प्रगती करायची आणि सूर्योपासना आपल्याला महाभारतात रामायणात सूर्य उपासना आपल्याला करून लोक मोठी शक्ती प्राप्त करत होती. आपल्याला या संपूर्ण जगासाठी ही सूर्य उपासना करून सोलर एनर्जीच्या माध्यमातून उत्क्रांती करायची आहे. 2070 साली आपल्याला कार्बन इमिशन मुक्त व्हायचं. त्या दृष्टीने आपली वाटचाल करण्यासाठी मी सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. मला या ठिकाणी बोलवल्याबद्दल आपल्याची सर्व आभारी आणि खेळातर्फे किंवा महावितरणतर्फे काही आपल्याला सरकारला लागेल तर त्यामुळे आपली सगळ्या हाताने सगळ्या हाताने आणि चांगल्या मला करून आणि सर्वजण आपल्या भविष्यातली वाटचाल ही एकमेकांच्या सहकार्य आणि समन्वयाने करू अशी अपेक्षा व्यक्त करतो. सर्वप्रथम MASMAला एवढंच आलेलं म्हणजे आपण एक्झिबिशन करण्यात केलं त्याच्यानंतर शुभेच्छा देतो. महावितरणच्या मी मला सांगू इच्छितो जसं आपण आपला देश आपण उष्ण कटिबंधमध्ये राहतो आणि अजून आपण सोलरचं पूर्ण पोटेन्शियल एक्सप्लोर केलेलं नाही आहे. आता सध्या आपण एक म्हणजे लहानपणामध्ये असं म्हणायला आपल्याला या सेक्टरमध्ये स्टार्टिंगमध्ये आहे बाळपणात आहे. तर त्यामुळे आता याच्यामध्ये आपण सर्वजणांनी तुम्ही जर काम केलं तर याच्यामध्ये नक्कीच आपल्याला बेनिफिट होईल, फायदा होईल. त्याकरता आमची जी काही सोलर पॉलिसी आहे मेडा आणि महावितरणची त्याबद्दल उद्या आम्ही इथे माहिती देणार आहे. आपण सर्वांनी बेनिफिट त्याचा घ्यावा. त्यामध्ये आम्ही जी काही सबसिडी स्कीम दिलेली आहे शासनामार्फत त्याची संपूर्ण माहिती आपल्याला मिळेल. सर्वांनी त्याचा फायदा घ्यावा आणि त्याचा पार्टिसिपेट सुद्धा करावं. MASMA, MSCDCL, मेडा आणि वी आर स्टेक होल्डर इन दिस पॉवर सेक्टर. MASMAला पण आम्ही पॉवर सेक्टरमध्ये आमचे स्टेक होल्डर समजतो कारण दे आर कॉन्ट्रिब्युटिंग आणि जे काही सोलर दिवसा जनरेट होतं आता आपण समजू शकतो सध्या सोलर विजेचे डिमांड खूप जास्त वाढलेली आहे. उष्णतेमुळे मेन त्याचा मुख्य कारण आहे आणि पूर्ण फक्त महाराष्ट्रातच नाही भारतात वाढलेली आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये सोलर वायटल रोल अदा करणार आहे आणि फ्युचरमध्ये सुद्धा अदा करेल आणि सर्वजण मिळून या सेक्टरच्या डेव्हलपमेंट करता आपण काम करूया. जे काही आमच्याकडनं बेनिफिट्स राहतील आणि कोऑर्डिनेशनचे विषय असेल आम्ही बसू आणि ते सॉल्व्ह करू. त्याच्याकरता जे काही कोऑर्डिनेशन मिटिंग अंतराळमध्ये 2 महिने किंवा 3 महिन्यात असेल तर ते आपण एक आम्ही प्लॅन करून मॅडमच्या डिजिटलवरून डिस्कस करतो आणि त्याप्रमाणे यांचे सर्वांचे जे काही विषय असेल सोलर इंटरप्रेनरचे किंवा जे काही आपले पार्टिसिपेंट्स आहेत ते आम्ही सॉल्व्ह करू, पॉझिटिव्हली सॉल्व्ह करू. आणि पुन्हा एकदा मी MASMAचं अभिनंदन करतो, ऑल द बेस्ट देतो. त्यांनी आम्हाला इथे बोलावलं त्याकरता त्यांचे आभारी आहे मी. थँक्यू व्हेरी मच. नमस्कार. MASMAतर्फे हे जे एक्झिबिशन आज भरवण्यात आलेलं आहे सोलरचं अतिशय उपयुक्त आणि सर्वसामान्यांना फायदा होणारा आहे असं मी मानतो. आता मेडानी आणि MSCDCL त्यांच्या पॉलिसीबद्दल आणखी त्यांच्या भविष्यामध्ये या सोलर सेक्टरला त्यांची मदत करू शकतात हातात हात घालून ते काम करू शकतात हे खरोखर स्वागत करण्यासारखं आहे. मी MASMAतर्फे तुम्हाला धन्यवाद देऊ इच्छितो. आज काळाची गरज आहे. सोलरमध्ये आपण अनेक गोष्टीचं काम करणं अत्यंत आवश्यक आहे. वाढती लोकसंख्या, वाढता विजेचा वापर, MSCBवर असलेलं बर्डन त्याला ग्रामीण भागामध्ये खूपच द्यायला लागते. या सगळ्यांना जर कॉम्पन्सेट करायचं असेल तर आपल्या जे निसर्गाने सूर्य दिलेलं आहे त्याला मॅक्सिमम फायदा करून घेणे अतिशय महत्त्वाचं आहे. ते पर्यावरणाच्या दृष्टीने पण चांगलं आहे. मी आपल्या सर्वांनी यासाठी शुभेच्छा देतो. मला बोलवल्याबद्दल धन्यवाद. MASMAच्या विनंतीला मान देऊन आपले कालेवार सर, डीजी जगताप सर हे आले त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आणि त्यांनी
एक गोष्ट सांगितली की मास्मा MSCCL मेळा हातात हात घालून सोलर मध्ये ज्या काही अडचणी असतील त्या दूर करणार आहे आणि आपल्याला ते जास्तीत जास्त सपोर्ट करणार आहे. ही एक खूप स्वागतार्ह गोष्ट आहे. आभार. संस्कार साधारणतः 22 वर्ष झाले. 2000 साली आम्ही 40 लोकांनी मिळून संस्कार आणि जी मेळा इथे सांगायला आनंद होत आहे की मेळाच्या ऑफिसमध्ये बसूनच त्याची सुरुवात झाली. म्हणजे पहिली मिटिंग मेळाच्या ऑफिसमध्ये झाली आणि नंतर या कल्पनेला जोर लागला आणि आज 20-22 वर्षानंतर आम्ही जे पाहतोय की आमचे 30-40 मेंबरपासून आज 400-500 लोक याच्यामध्ये जोडले गेलेले आहेत. बिझनेस बदलला आहे. सोलर वॉटर इंटरप्राइजला सुरू होऊन आता हे सोलर टीव्हीचं जे एक नवीन प्रसार झालेला आहे त्यामुळे हे सेक्टर अनेक पटीने वाढलं आहे आणि ही जी काळाची गरज आहे ती ओळखून सर्व लोक याच्यामध्ये काम करत आहेत. गव्हर्नमेंटचा कंटिन्यू सपोर्ट आहे आणि तो सपोर्ट अगदी लागणार आहे की पॉलिसीमुळे फरक पडतो आणि चांगली पॉलिसी आल्या तर आपण त्याचे परिणाम नक्कीच पाहतोय. त्या गुजरातमध्ये जवळ 600 मेगावॉट रूफटॉप झालेलं आहे. महाराष्ट्र आपण त्यामध्ये मागे आहोत परंतु इतक्या जोमाने पुढे बसणाऱ्या खात्री की त्याला काय झालं. थँक्यू सो मच. सर्वजण उपस्थित राहिले आणि भरपूर वेळ गेला आणि जे काही कार्य करतो त्याच्यामध्ये माहिती घेतली आणि पुढचे कार्यासाठी सुरुवात करतात. आता सर्वांना धन्यवाद करतो आणि हा थोडासा प्रोग्राम धन्यवाद. सोलर प्रमोशनसाठी ॲक्टिव्हिटी म्हणून आपण हे सोलरचं एक्झिबिशन ठेवलं आहे. ते 16 आणि 17 तारखेला आहे. 17 तारखेला आपण सेमिनार्स पण ठेवले आहे आणि आजच्या या एक्झिबिशनला आपले मेडाचे DG आणि MSCDCचे C तालेवार सर आले आहे आणि आम्ही आता सगळ्यांनी म्हणून असं ठरवलं आहे की सगळ्यांनी हातात हात घेऊन सगळ्यांनी सहकार्य करून एकमेकांना जास्तीत जास्त सोलरचं प्रमोशन कसं करता येईल आणि मॅक्झिमम सोलरच्या अडचणी कशा सोडवता येतील यासाठी आम्ही सगळे प्रयत्न करणार आहोत. आणि यासाठी मी सगळ्यांना आवाहन करतो की सगळ्यांनी या एक्झिबिशनला भेट द्यावी आणि MSCDCनी जो स्टॉल लावला आहे त्याबद्दल तिथं भेट देऊन जास्तीत जास्त माहिती घ्यावी. काय काय स्कीम्स आहेत माहिती
Stay with me if you wanna. Stay with me if you wanna. Stay with me if you wanna. Stay with me if you wanna.
नमस्कार सर्व सूर्यप्रेमी सोलरचे व्यावसायिक या सर्वांचं मास्माच्या वतीने सहर्ष स्वागत. टाळ्यांचा आवाज जरा जोरात होते. दुपारनंतर जेवण झाल्यानंतर त्यामध्ये बराच वेळ वाट पाहावी लागली तुम्हाला. कार्यक्रम पुण्यामध्ये सुरू करताना थोडीशी वाट पाहावी लागते. पुण्याच्या लोकांचं जनरल असं असतं की आज दुपार आहे, संडे आहे, थोडंसं जेवण करून, ऊन भरपूर आहे, उन्हाचा तडाखा खूप आहे, टेम्परेचर आहे, थोडंसं उशिरा जाऊया म्हणून आम्ही थोडंसं वाट पाहत होतो. हळूहळू हॉल पूर्णपणे भरून जाईलच. पण जे लोक वेळेत आलेले आहेत त्यांचं परत एकदा मास्मातर्फे मी स्वागत करतो. आजच्या या मास्माच्या प्रदर्शन आणि त्याचबरोबर आयोजित केलेली ही सेमिनार यासाठीचं आजच्या सेमिनारच्या मध्ये मी मुकुंद कमलाकर आणि संजय देशमुख आपल्याला सूत्रसंचालन इथे करणार आहोत. आपल्याकडे आज आजचे जे विशेष अतिथी आहेत ते इथे आलेले आहेत आणि त्यांचे सगळी मार्गदर्शनपर भाषणं आपल्यासाठी होणार आहेत. त्याचबरोबर असोसिएशनच्या मंडळांनी जे दिवसरात्र काम करून हे चांगलं स्वरूप ज्या या कार्यक्रमाचं दिलेलं आहे त्यांचे आपण कौतुक करणार आहोत. त्याचबरोबर या प्रदर्शनाला आणि ह्या एकूण कार्यक्रमाला ज्या सर्वांनी आपल्याला सहकार्य केलेलं आहे त्यांचंसुद्धा आपण कौतुक करणार आहोत. काही गेस्ट ऑन द वे आहेत, काही गेस्ट पोचलेले आहेत. हा टोटल इन्फॉर्मेटिव्ह सेमिनार असणार आहे. येणारे चॅलेंजेस काय आहेत, आता सध्याचं मार्केट काय आहे, नवीन जे काय आपण एक्झिबिशन पाहिल्यानंतर लक्षात आलं असेल की खूप नवीन मॅन्युफॅक्चरर्स आलेले आहेत किंवा नवीन होऊ घातलेले तरुण एंटरप्रेनर्ससुद्धा खूप आहेत, त्यांचे स्टॉल्स आहेत किंवा ज्यांना स्टॉल मिळू शकला नाही. खरं तर आम्ही खूप थोड्या वेळामध्ये ऑर्गनाईज केल्यामुळे, छोटीशी जागा असल्यामुळे, तर हे जे प्रदीप कुलकर्णी त्यांच्या स्पीचमध्ये सांगतील, प्रेसिडेंट त्यांच्या ह्याच्यामध्ये टोटल इन्फॉर्मेशन देतीलच आणि मध्ये आम्ही प्रयत्न करू थोडंसं अपडेट करण्याचा. तर मी आमचे प्रेसिडेंट मुथा यांना विनंती करतो की कार्यक्रमाची सुरुवात करावी आणि एक छोटंसं तुमचं वेलकम स्पीच द्यावं. All members, our sponsors, our gold and silver partners, all our associated associations and all present guests for this seminar. खरं तर आपण जवळपास 2.5 वर्षानंतर या फिजिकल मीटिंगसाठी भेटतो आहोत, त्यामुळं असं सगळा क्राऊड बघून बरं वाटतंय. आणि हा जो हे एक्झिबिशन ज्यावेळेला आम्ही डिक्लेअर केलं त्यावेळेला आम्हाला असं वाटत होतं की इतक्या 15 दिवसात 16 दिवसात हे पॉसिबल होईल की नाही. परंतु जसं आम्ही डिक्लेअर केलं ते 1.5 ते 2 दिवसात हे एक्झिबिशनचं बुकिंग फुल झालं. तर मी सर्व स्टॉल धारक ज्यांनी ह्यात पार्टिसिपेट केलं त्यांना पण थँक्यू म्हणतो. आणि तर विल प्रोसीड फॉर द नेक्स्ट सेमिनार. बाकीचं मी माझं जे प्रेझेंटेशन आहे हे नंतर पुढच्या सेशनमध्ये करेलच. पॅन्डेमिक सिच्युएशननंतर आज आपण सगळेजण एकत्र येत आहेत. खूप मोठा कालावधीमध्ये गॅप होती, परंतु असं आहे की मुथांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या टीमनी जे दिवसरात्र प्रयत्न केला आणि सगळ्यांनी हे चांगलं स्वरूप दिलं त्याच्यामुळे हे सगळं शक्य आलेलं आहे. तेव्हा एकदा प्रेसिडेंट यांच्यासाठी जोरदार संजयने सांगितलं की खूप कमी वेळात तयारी केली, परंतु असं आहे की मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. तसं यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, उडान हौसलों से होती है. ह्यांनी कमी दिवसात ज्या पद्धतीने जे अचीव केलेलं आहे आणि हा माहोल जमवलेला आहे त्याबद्दल खरंच त्यांचं कौतुक आहे. प्रदीप कुलकर्णी इव्हेंटची पूर्ण जबाबदारी ज्यांनी सांभाळली त्यांना प्रति मंचावरती बोलतो. तसेच त्यांना ज्या लोकांनी सर्वांनी जे डायरेक्टरनी मदत केली, MP पवार, संजय कुलकर्णी, तुम्ही यावरती त्यांचं स्पीच असताना तुमचं इथे असणं महत्त्वाचं आहे. आपण थोडं प्रदीपजी. गुड आफ्टरनून. गुड आफ्टरनून.
Good afternoon. Thank you. I, on behalf of Team MASMA, welcome all dignitaries from various associations, seniors, all dignitaries and members of MASMA, gold and silver MASMA members, platinum and silver and gold sponsors of this exhibition, and each and everyone present here. I welcome you all. आपण सर्व वेळात वेळ काढून हे एक्झिबिशन इथं अटेंड करताय, सेमिनार अटेंड करताय, त्याबद्दल आपल्या सर्वांचे धन्यवाद. आय वुड ऑल्सो लाईक टू थँक टीम मास्मा फॉर गिविंग मी दिस अपॉर्च्युनिटी टू मेक द प्रेझेंटेशन अबाउट व्हॉट एक्झिबिशन दिस इज. मास्मा ही संस्था साधारण 2000 साली चालू झाली आणि आज ही संस्था पॅन महाराष्ट्र आहे. मास्माच्या बद्दल मी जास्ती माहिती देणार नाही, कारण आपले प्रेसिडेंट श्री राजेश मुता साहेब त्याबद्दल तुम्हाला माहिती देणार आहे. सो आपण एक्झिबिशनच्या ह्या इव्हेंटकडे वळूया. साधारण 2017 साली संजय कुलकर्णी माजी अध्यक्ष यांच्या टेन्युअरमध्ये एक्झिबिशनची ही कल्पना मांडण्यात आली आणि त्याच्यावरती खूप चर्चा झाली आणि चर्चांती असं ठरलं की आपल्याला हे एक्झिबिशन फक्त सोलरचं एक्झिबिशन, एक्सक्लुझिव्ह सोलरचं एक्झिबिशन हे आपल्याला करायला पाहिजे. आणि म्हणून 2017 साली आम्ही टीम मास्माने पहिलं एक्झिबिशन सोलरचं, ओन्ली सोलरचं एक्झिबिशन हे ह्याच हॉलमध्ये म्हणजे सिद्धी बँकेट हॉलमध्ये आपण 2017 साली पहिलं केलं. मी सिद्धी बँकेट हॉलचे धन्यवाद मानतो, त्यांच्या टीमचे पण धन्यवाद मानतो. त्यांचा सपोर्ट शिवाय आपल्याला हे जमलं पण नसतं. आता एक्झिबिशन करायचं म्हटलं की त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी असतात. एक्झिबिशनची ही कल्पना खूप चांगली होती, पण एक्झिबिशन बेसिक कसं करायचं ह्याचा कोणालाच अनुभव नव्हता. आमच्या टीम मास्मामध्ये बऱ्याच अडचणी होत्या, बऱ्याच गोष्टीचं प्लॅनिंग करायला लागत होतं. सक्सेस होईल का नाही ह्याची पण भीती होती, पण नुकसान झालं तर कितीच होईल ह्याचा आम्ही विचार केला आणि प्रयत्न केले नाही तर काहीच होणार नाही हे पण आम्ही लक्षात घेतलं. कोणाबरोबर कोलॅबोरेशन पण करता येईल का नाही ह्याचा पण आम्ही विचार केला. सकाळला आम्ही ॲज अ पार्टनर म्हणून एक्झिबिशनमध्ये घेण्याचा पण विचार केला. काही कारणानं ते काही वर्कआउट झालं नाही, म्हणून मग मास्मानी इंडिव्हिज्युअली ओन्ली सोलर ह्याच्यामध्ये सोलरच्या व्यतिरिक्त कुठलाच प्रोडक्ट आपण घेतला नाही आहे. ओन्ली सोलरचं असं आगळं वेगळं एक्झिबिशन आपण इथं करायचं ठरवलं. पहिलं वर्ष म्हणजे 2017 साली आपण इथे एक्झिबिशन केलं. त्याच्यानंतर आपण 2018 साली कोल्हापूरमध्ये एक्झिबिशन घेतलं. कोल्हापूरची जी मास्मा टीम आहे त्यांनी खूप सपोर्ट केला आणि कोल्हापूरचं एक्झिबिशन पण खूप ग्रँड सक्सेस झालं. त्याच्यानंतर म्हणजे 2019 साली आपण परत पुण्यामध्ये सोलरचं एक्झिबिशन घेतलं. त्यावेळेचा फुटफॉल साधारणपणे 3000 लोकांचा होता त्या एक्झिबिशनचा. आपण 2 दिवसाचं एक्झिबिशन घेत असतो. आता एक्झिबिशन म्हटलं की त्याच्यामध्ये प्लॅनिंग आलं, कोऑर्डिनेशन आलं, बरेचसे कॉन्ट्रॅक्टर्सना एकत्र करून ही मूठ बांधणी करावी लागते. स्टॉल धारक आहेत ज्याच्यामुळे की हे एक्झिबिशन आपण म्हणजे सक्सेसफुल होतं. प्लस तुमच्या आमच्यासारखे जी काही लोक आहेत तिथं ह्यांच्या सर्वांच्या कोऑर्डिनेशन कोऑपरेशनमुळे आपण हे सर्व एक्झिबिशन सक्सेसफुल करू शकतो. काल संध्याकाळच्या आकडेवारीनुसार काल संध्याकाळीपर्यंत साधारण 1800 लोकांनी हे एक्झिबिशन अटेंड केलं. 1800 लोकांनी एक्झिबिशन. आणि मला आज संडे आहे, संडे असून तुम्ही बघताय गर्दी, खाली बाहेर पार्किंगला गाड्या लावायला जागा नाही. असा एक अंदाज आहे की आजचा जो काही फुटफॉल असेल आणि कालचा धरून हा 4000च्या वर नक्की गेलेला असणार आहे. तुम्ही जर का हे एक्झिबिशन बघितलं तर ह्याच्यामध्ये सोलरचं ऑलमोस्ट इच अँड एव्हरी आयटम इन सोलरचं आपण इथे डिस्प्ले केलेलं आहे. मग त्यात हॉट वॉटर असेल, PV असेल, PVला लागणारे इतर कंपोनंट्स असतील म्हणजे पॅनल, इन्व्हर्टर, केबल,
स्ट्रक्चर वगैरे वगैरे, सोलर कुकर, सोलर स्ट्रीट लाईट, या सर्व म्हणजे मला वाटतं की एखादाही प्रोडक्ट आपण सोलरचं इथं आज मिस केलेलं नाही आहे. व्हिजिटर्सच्या बद्दल म्हणायचं म्हटलं तर आपल्या एक्झिबिशनला व्हिजिटर्समध्ये स्टुडंट्स येऊन गेलेले आहेत. ज्या लोकांना सोलर विकत घ्यायची आहे ते लोक येऊन गेलेले आहेत. नुसतं एवढंच नाही की मला जरा इंटरेस्ट आहे सोलर म्हणजे काय, अशी लोक पण येऊन गेलेली आहेत. मध्ये सरांनी आता सांगितलं तसं कोविडमुळे 2 वर्ष आपली वाया गेली, नाहीतर आजचं हे एक्झिबिशन कदाचित 2 वर्षापूर्वी पण झालं असतं. एक्झिबिशन आता आम्ही असं ठरवलेलं आहे की ह्याच्या पुढचं एक्झिबिशन आम्ही ऑल ओव्हर महाराष्ट्र घेणार आहे. सो नाशिक, परत कोल्हापूर, औरंगाबाद आणि इतर जे काय आपल्या महाराष्ट्राचे जिल्हे आहेत आपण म्हणून, अशा सर्व जिल्ह्यामध्ये आपण हे एक्झिबिशन हाफ इयरली किंवा इयरली असं आपण हे एक्झिबिशन करणार आहे. लास्ट बट नॉट द लिस्ट, मी परत तुमच्या सर्वांचे धन्यवाद मानतो, थँक्यू म्हणतो, स्पॉन्सर्सला थँक्यू म्हणतो आणि मी माझं भाषण संपवतो. थँक्यू. जयेश गांधी, प्रेसिडेंट सर, 2 मिनटं वरती या. म्हणजे मी एक थोडेसे ॲडिशन करतो. प्रदीप यांच्या नंतर आपले जयेश अकोले टेक्नोसावी आहेत, त्यांनी लेटेस्ट आकडा आता पाठवला, 2005चा फुटफॉल झाला आणि त्याच्यामध्ये बऱ्याचशा ज्यांनी स्कॅनिंग केलेलं आहे त्याच्याबरोबरचे जे आलेले त्यांनी केलेले, म्हणजे तो हिडन आकडा 1000चा आहे. त्याच्यामुळे 3000 लोक तर आत्तापर्यंत चाललेले आहेत, अजून नक्कीच 1000 वाढतील. देतो की या कमी वेळामध्ये मॅक्झिमम काम कसं केलं गेलं किंवा एवढा रिस्पॉन्स प्रॉब्लेम येत असतात. नवीन केलेले कुलकर्णी सरांनी सांगितले बरीचशीच माहिती. हे करत असताना लोक येणं हे सक्सेस असतं की कोणत्याही गोष्टीमध्ये जेव्हा तुम्ही कोणता कार्यक्रम करणं फारसं अवघड नसतं, पण त्याला तो रिस्पॉन्स मिळणं फार महत्त्वाचं असतं. तर आज काही स्टॉलधारकांना जेव्हा मी विचारलं तेव्हा त्यांनी सांगितलं कालच त्यांचे जे काय बरोबर आलेले कॅटलॉग्स कालच संपलेले होते. काही स्टॉलधारकांचे आपण जसं कार्यक्रम पुढे जाईल तसं त्यांचेसुद्धा आपण अभिप्राय घेऊया. तर या सर्वांच्यासाठी एक मोठा टाळावरच्या गजर आपण या सगळ्यांचा जर का स्टॉलचं जे अरेंजमेंट केली त्याच्यामध्ये प्रदीप कुलकर्णींनी पण खूप मेहनत घेतली. म्हणजे स्टॉलचं व्हेन्यूपासनं त्याचं जी मॅनेजमेंट आहे ती जयेशनी सगळं स्टॉल बुकिंग जे केलं ते त्यांनी सांभाळलं आणि वाकडे साहेबांनी सगळं प्रिंटिंग आणि बाकीची जी काही ॲडव्हर्टाईजसाठी जे फ्लेक्स लावणं किंवा आहे यामध्ये खूप मोठा हातभार दिला. आणि बाकी गांधी सर, रोहन उपासनी यांनी पण त्यात खूप काही मदत केली. म्हणजे जे सेमिनार्स करणं, NP सर यांनी पण खूप म्हणजे चीफ गेस्टसाठी किंवा बाकी सगळ्यासाठी खूप मदत केली. आणि आपले देशमुख सर आणि कमलाकर हे तर आमच्या पाठीमागे आहेतच, त्यामुळं त्यांचा तर जास्त सपोर्ट आहेच आम्हाला. आणि त्यांनी पण खूप काही मदत केल्यामुळंच म्हणजे रिस्पॉन्स दिल्यामुळंच हे फास्ट होऊ शकलं. तर या सगळ्यांनी एकदा टाळ्या वाजवून. पण विशेष मला उल्लेख करायचा आहे तो वाकड्यांचा. त्यांच्या 2 पिढ्या याच्यासाठी राबत आहेत. म्हणजे त्यांचा मुलगा, त्यालाही मी वरती बोलवतो. आय विल रिक्वेस्ट टू युअर रिप्रेझेंटेटिव्ह प्लीज कम टू डायस. This is Siddharth Shah, Business Development Manager of the Western Region for Evo Solar, and we are having basically the solar inverters and modules. So we have a range of around 1 kilowatt to 255 kilowatt in solar inverters. We are the company who has the best price, well as we have the 10 years warranty of replacement. And for panels where everyone has 10 years and 25 years, we have a support to the customer to give them 12 years of product warranty and 27 years of performance warranty. Sorry, I'm not having any presentation right now to show anyone, but there's a difference in our product is because we have experience of solar from 2010. We have our dealing with SMA Germany. We know in and out of the components of the European components and everything. Which experience we have bought in our inverters for the robust nature of India. This is basically the brand which we built up in last 3-4 years. Right now we are in top 10 in India in solar inverters, as well as we have also started EPC from last 4 years
and right now we are in top 10 in APC as well. We are doing APC business mainly in Tamil Nadu right now and moving forward to Maharashtra and Gujarat right now. That's all. Thank you so much. आपका एक्सपीरियंस कैसा है? हाउ यू फील, कैसा रहा? क्योंकि एसएमए उन्होंने कहा एसएमए के साथ काम करते थे. एसएमए इज़ अ प्रीमियम इन्वर्टर. सो दानी सर का सामने से फ़ोन आया, जयेश भाई करना है. उन्होंने 1 सेकंड में बुक किया. बोले सर प्लैटिनम के नीचे कुछ करना ही नहीं है. सो बीइंग अ प्लैटिनम पार्टनर, वो एकदम बिना कुछ पूछे, बिना कुछ हिचकिचाहट बोले जो भी रेट होगा वो देख लेंगे, आप प्लैटिनम बुक कर दो. सो दैट काइंड ऑफ सपोर्ट ही ऑलवेज गिव्स टू MASMA. इन पास्ट also they have conducted many seminars and events for MASMA. So that is over to you. Thank you very much. I am obliged for your this appreciation from you. और बहुत अच्छा लगा और काफ़ी अच्छा मेहनत किया हुआ है MASMA वालों ने और इट्स अ ट्रेमेंडस सक्सेस फॉर. थैंक यू वेरी मच. Clap it. Please. Start our presentation. Field for last 20 years plus now. Started my career with Kotak, and for last 3.5 years almost, I am associated with Novasis. Right now, I am working as Vice President, Business Development and Business Planning, Solar Planning for Novasis. Today, as I said, we are into module manufacturing. We had around 125 megawatt of initial capacity, but now we are increasing to 300 megawatt plus. So today I would like to speak to you about Novasis, our range of the products, and the technology which are coming up, and we are you can say we have a vision to accept the new technologies and giving it to the best. This is our layout. You can see it's a fully automated line where each and every module is passed through stringent quality procedures. It is not that the random panels are tested for quality. Each and every panel is visually, it is assured to the customer that whatever panel we give is the best in the industry. So we'll go to the next slide about Novasis. Novasis Green Energy was founded in 2004 with the vision that we will enter sometime in renewable. The core business of this group is into coal industry, though it is an energy sector only, but that was conventional energy. That is conventional energy. But in 2016, diverted to non-conventional. Technology revolution, changes in technologies, we had to wait for some time, and in 2019 we started manufacturing solar panels in Nagpur. Next. That starts from raw material, selection of the raw material. You know modules which have around basic 6-7 components which are very important to give you the best quality of modules. Any compromise on any part of components will not give you the satisfactory results. Why it is so important? Because we are giving 25 to 27 years of performance warranty for our modules. That is why we have stringent policy for selection of the raw material. We source out our raw material like cells, glass, EVA, back sheets, junction box. So all these components from renowned world class companies. 90% of the products were exported imported
from renowned companies. But now being DCR, so we need to exceed to above 50%. So Cell is one of the company with contributes around 50% plus. So Cell is now for DCR. We have domestic suppliers like Jupiter and then WebSol. So we have those sources also available with us for DCR models. There are three main segment or classification of the quality testing. First one is the raw material, that is whatever incoming material we purchase, you have to select it carefully, source it carefully to ensure the quality. Second one, in process, quality process. As I told you earlier, the quality, each and every panel is passed through stringent quality process. We ensure that each and every panel is tested and which ensures better quality. And then FQC. Earlier, the procedure was, I would say, rather 3-4 years earlier, that EL, nobody was knowing what is EL. EL means electroluminescence test. Means what is inside the cells. Visually, it looked good, but micro hairline cracks were not visible actually. Unless we have some instruments to check whether cells have any kind of micro cracks, because in future that will not give you performance, a better performance till 25th year or 27 years. So this EL testing was introduced before lamination, and after that, post lamination EL was also not done. Very few people had that possibility. Very few manufacturers had that facility. We introduced that post EL procedures, and certain things we included in our automation line. That is automatic framing machines. We proudly say 3 to 4 procedures of the manufacturing panels were introduced. I can say 3 or 4 procedures were introduced by Novasi first time in India. Though our capacity was very small, but we were very selective on a quality front. Our components, our machineries were world class, and we ensured that not a single loopholes should be there while manufacturing panels. I would say you all are invited sometimes. You can come down and have a look of the factory. Then you would yourself realize and notice what quality procedures and what kind of products we provide to our customers. Next. That is FQC, final post-EL. Next. Product range, Novus standard. Novus is not away from the markets actually. Whatever market demands, Novus provides. We are the first one. We proudly say when we introduced mono-PERC 395 watt peak, 400 watt peak module, Novus was the first company in India to introduce in India. Introduce this 395 400 watt peak module. We were the first one. And that's what these the ranges what we have. That's poly, DCR, non-DCR in 335, poly, it's available. Then mono-PERC, we have, right now we have up to 400 watt peak, and very soon we are launching the next generation multi-BB, that is 10 bus bar and plus. In that segment, we will be launching 550 and 600 watt peak modules very soon by May end also. As I said, polycrystalline application everybody knows, so I will skip that. Everybody knows used, whether it is rooftop projects or ground mounted projects. It is the choice of the company. They can go for 335 or mono-PERC module 395 400 watt peak, or the latest half-cut module, that is 540 or 600 watt peak models. Mono-PERC and poly, there are advantages mono-PERC over poly. Mono-PERC has better temperature coefficient, so its efficiency reduces lesser than poly. In summer, mono-PERC performs better than poly. So I would suggest always, I would advise to go for mono-PERC modules over
Poly 335. Though 335 is proven and cheaper, that's the choice of the customer. But 395 is definitely better than Poly as far performance is concerned. Next. New range bifacial modules are also available. Bifacial means generation from both sides. So though it is not defined in terms of what peak, what we are familiar with, that is 400 watt peak or 390 watt peak, 90 watt peak monoper. But whatever generation from the back side comes out, that is the addition in bifacial. So that depends on the reflective surface. If it is grey, you can say grass surface or grey surface, you get around 7 to 8% increase in output. So that is the advantage of bifacial. And if you have good reflective surface like white painted and reflective surface, then you can go up to 30 to 35 or sometimes 40% output increase in modules. So the advantage of this going of new technology, that is bifacial, means if you pay same or maybe little less and your generation increases by almost 20-30%, means your levelized cost of energy reduces, means your profit increases. If payback in monoper or poly is around 4 to 5 years, if you go for bifacial, you pay little extra, but your payback is reduced by almost 1.5 years. So that is the benefit of bifacial, which is getting familiar. Future is definitely bifacial, whether in 400 watt peak or whether 540 or 600 watt peak model which are coming up with multi-BB, those will also be coming bifacial. Next. Now, this module wattages and increasing of the wafer size by 156 cells. Then, to get better efficiency from the module, to have little losses, the size of the wafer increased. So we industry introduced 158.75. Then 166 that we are familiar with is 440, 450 watt peak panels. Now it is coming 180 plus 182 by 182 cell sizes. The main reason behind is to minimize the loss from cell to module. That's CTM loss, you can say. If bigger the cell, loss is less. This is what higher size of the module. And the half cut, again those bigger cell is cut in half, and these 540, 600 watt peak modules are produced. The benefit of this again is development. Since size of the panel is increased, size of the panel has been increased from the normal, but the output is taken in from the middle, from the center part of the panel. So travel of the electron is reduced, distance of the travel for the electron is reduced, means losses is reduced. So the performance of the panel is increased, and that's the benefit of this half-cut module. So these are now familiar and coming up, catching the markets. We are also coming up with this 540, 550, 600 watt peak modules next month, that is in May. And by June, with all certifications, it will be available in the market. Apart from this, there are some new technologies coming up, that is singlet. You might have read, many of you have read about the singlet modules and then HJT modules. So these are the technologies which are coming out. Just the reason behind is to increase the efficiency of the panel and reduce the levelized cost of the energy. So everybody wants that payback should be faster. So keeping that in mind, these are the new technologies which are coming up, and whenever it will be familiar, we are capable of adopting those technologies and giving it to you on time. Next. Certification wise, the current products are all certified, all kinds of certificates we have, and the new one which we will be launching, that also will come with certification by June. So this is what we have from Novosis. We are committed to give you the best service, best quality of product in the industry, and we need your support. Thank you very much, sir. व्हिडिओ चालू केलाय आणि आमचे प्लॅटिनम स्पॉन्सरशिप आहे की ज्यांनी प्लॅटिनम स्पॉन्सरशिप पण दिलेली आहे आणि कालचा डिनर कॉकटेल पार्टी पण अरेंज केली, त्याबद्दल त्यांचे एकदा सर्वांनी जोरात टाळ्याचं स्वागत करावं. खूप कमी वेळामध्ये त्यांनी सर्वत्र मार्केटमध्ये छान आहे असं म्हटलं तरी काय हे नाही होणार.
तर मी परत एकदा मास्मातर्फे त्यांचा धन्यवाद मानतो की असा सपोर्ट येणाऱ्या याच्यामध्ये राहू नये. क्वालिटी प्रोडक्ट्स आणि टाइमली डिलिव्हरी, चांगला रेट, ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत आमच्यासाठी सर्वांच्यासाठी. तर ते सुद्धा तुम्ही मास्मा मेंबर्ससाठी किंवा येणाऱ्या जे काही आपले मेंबर्स आहेत त्यांच्यासाठी एक चांगला रेट द्यावा, एवढी मात्र मी तुमच्या मला विनंती करेन. सर जोरदार टाळ्या म्हणजे थँक्यू. आणि बाकीच्या मास्माच्या सगळ्या बोर्डांनी जी काही मदत केलेली आहे त्यामुळे ती जी यादी आहे त्याचं कंटिन्यू प्रेझेंटेशन करण्याच्या ऐवजी आम्ही प्रत्येक सेशनमध्ये ब्रेकआउट करतोय. त्याच्यामुळे पुढील रेल्वे नावं संजय घेईल त्यांनी हनुमान भोसले, वेस्टर्न रिजन डायरेक्टर, अतुल होनाले, कोल्हापूरचे अजून प्रदीप काळे, अजून काढून किंवा जेव्हा जेव्हा मीटिंग असेल तेव्हा ते स्वतःच्या खर्चाने येतात. महत्त्वाचं ते खूप मदत करतात आणि मास्मा लोकल लेवलला वाढवण्याचं किंवा तिथले प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचं ही मंडळी काम करत असते, रोज घेत असते. मग यांचं कौतुक होणं फार आहे. तुम्ही या चारी लोकांना एक एक अल्टरनेट उभा राहा म्हणजे मग सर समोर इकडे लाईन सर्वांनी रेग्युलर मीटिंग घेत असतात आणि प्रत्येक इव्हेंटमध्ये त्यांचा सहभाग असतो. आता मेंबरशिप आपण वाढली पाहिजे आणि पुढचं एक्झिबिशन आपण आता पुढे घेणारच आहोत. धन्यवाद सर. त्याच्यासाठी डिपार्टमेंट ऑफ मेकॅनिकल इंजिनिअरिंग MIT कॉलेजचे प्रोफेसर PM दादे हे आपल्याकडे उपस्थित राहिलेले आहेत. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी कृपया मंचावर यावं आणि त्यांची ओळख माझी अध्यक्ष संजय कुलकर्णी करून देतील. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी मंचावर यावं. सर्व मास्मा मेंबरचे, नॉन मास्मा मेंबरचे आणि माझ्या सर्व मित्रांचे स्वागत. आता मला एक प्रश्न विचारायचा आहे की सोलर थर्मल म्हणजे वॉटर हीटरमध्ये किती जण व्यवसाय करतात? फक्त हात वर करा. एक खूप चांगला रिसर्च केलेला आहे. तर मला असं वाटतं की थोडासा आशेचा किरण आपल्याकडे आहे की या टेक्नॉलॉजीवरून आपण जे वॉटर हीटरमध्ये म्हणतो ना एक ॲडव्हान्समेंट म्हणजे की हॉट एअर, नंतर जे इंडस्ट्रियल ॲप्लिकेशन्स, स्टीम जनरेशन्स किंवा बॉयलर फीड, याच्या प्रश्नांची उत्तर यांच्या प्रेझेंटेशन थ्रू तुम्हाला मिळणार आहे. त्यांनी मला आल्या सांगितलं की मी 30 किलोवॅटवर मी रिसर्च करतोय. मी 30 किलोवॅट फक्त सोलर PVत ऐकलेलं आहे, पण या 30 किलोवॅट इंटू 160 हे किलो कॅलरीजमध्ये एवढी पॉवर जनरेशन होते किंवा हीट थर्मल जनरेशन होते आणि त्या जनरेशनचा उपयोग व्हेरियस थर्मल ॲप्लिकेशनसाठी, म्हणजे फॉर एक्झाम्पल आपण जे एखाद्या डेअरीत गेलो तर डेअरी गेल्यानंतर आपण काय म्हणतोय की नाही त्या डेअरीवर फक्त आपण एक 100 किलोवॅट किंवा 50 किलोवॅटचा फक्त पॉवर पॅक देऊ शकतो किंवा सोलर PV रूफटॉप देऊ शकतो. पण त्याचबरोबर आपण हे पण सांगू शकतो की ह्या टेक्नॉलॉजी म्हणजे सर सांगतीलच टेक्नॉलॉजी कशी की या टेक्नॉलॉजी बरोबर आपण सांगू शकतो की आपण पॅश्चरायझेशन ड्राईंग करू शकतो, बॉयलर फीड देऊ शकतो. म्हणजे की इंडस्ट्रियल मार्केटिंगसाठी ही टेक्नॉलॉजी ओपन आहे. आणि त्याचबरोबर डॉक्टर पटवर्धन यांचं हे पेटंट आहे आणि खूप इंटरेस्टिंग आहे. मी पूर्वी हेलिस्टॅट बघायचो, एक राजस्थानला पॉवर प्लांट लावला होता हेलिस्टॅटचा आणि मेगावॉट स्केलमध्ये पॉवर जनरेशन झालं होतं, पण त्याचे काही प्लस मायनस रिझल्ट होते. पण यांची टेक्नॉलॉजी ही खूप मिनी टेक्नॉलॉजी आहे की आपण ती इझिली इम्प्लिमेंट करू शकतो इंडस्ट्रीमध्ये. आणि मला खूप आनंद वाटतो की जिथे आपण सोलर PVमध्ये झालं सगळं त्यात हे काहीतरी नवीन सब्जेक्ट घेऊन नवीन प्रेझेंटेशन, खूप इंटरेस्टिंग टॉपिक आहे. तर ओव्हर टू प्रोफेसर गाडे. इंट्रोडक्शन. I am Dr. Prakash M. Gade, Associate Professor in School of Mechanical Engineering at Dr. Vishwanath Karad, MIT World Peace University. First, I would like to thank MASMA team for giving me an opportunity to discuss my topic with you all. Along with me, there is Dr. Ravindra Patwardhan sir, who has patented the heliostat system, and we are working on that patented system. See, Patwardhan sir has got the US patent on his system.
Now my today's topic is based on the proposed system, that is the solar thermal system that which only we are working. It is a solar concentrator having gang heliostats that is positioned on a rotating platform. Next. So first I will just tell you in brief what is the solar heliostat system. Now you must have seen the solar parabolic system, or you must have seen the dish TV antenna. So dish TV antenna is the mini of the solar parabolic dish. So it is having the parabolic curve, and whatever the signals that are falling on the paraboloid dish, it gets reflected to the central receiver. So same concept is used over here. It is a large, you can imagine it is a large paraboloid dish. Only the large paraboloid dish is broken into number of mirrors, and that mirrors are placed on the ground, and when you look from the top, it will look like a parabolic dish. So that mirrors which are on the ground, so that mirrors are known as the heliostats, and that heliostat we have to track continuously according to the apparent motion of the sun. So sun is, when sun is moving, or actually it is apparent motion, so it is moving, that is, it is having the altitude angle and the azimuth angle. So in case of the conventional heliostat system, each heliostat has to track both the altitudinal movement of the sun and the azimuthal movement of the sun. So for that, in the conventional system, we need to have two motors for tracking the apparent motion of the sun. The main cost of the solar heliostat system, the main portion in the costing is the heliostats. So heliostat costing because of the higher cost of the motors. So for each heliostat, we need to have two motors. So to overcome that difficulty and to reduce the cost, please go to next. Dr. Patwardhan sir has patented the system, that is the gang heliostat system. So gang heliostat system is nothing but on a single actuating rod, number of heliostats we can mount, and that heliostat we can track with a single motor. So it is drastically reducing the cost. So instead of using two motors for each heliostat, here we can track number of heliostats on a single actuator by using only two motors. So one motor is for the azimuthal tracking and one motor for the altitudinal tracking. Number of heliostats can be tracked. So that will drastically reduce the cost of the system. Next. Just play it. So this, you can see the animation of this system. This is the animation. So one side, on the left hand side, there is motor, and the motor is connected with the actuating rod, and you can see the movement of the heliostat. So these are mirrors that are mounted. These are known as the heliostat. So this is the azimuthal movement of the heliostat. Next. See, my topic is somewhat technical. Just I want to give some information related to that system that we have manufactured or that we are developing. Now the layout of this heliostat field, so whatever heliostat field normally out of the India, that is mainly in Spain or in US, this kind of system we can see a large heliostat system. So in this there are three kinds of heliostat field layout. So initially we were working on the north-south cornfield layout, but we got some difficulties and some drawbacks in that. Now after that we have changed our system with the surrounding field layout. Next. So this is the previous system that we have worked at MIT WPU Pune. We have done the research on this. This is the north-south cornfield system. Then we have done some modification in that. Next. So the modification that we have done, because in the north-south cornfield system we got some errors in the focusing of the heliostat and the image errors are there. So we have done the modification. So in that modification we have used the rotating platform to track the azimuthal movement of the sun. So you can see that this is the rotating platform, and the different positions with the timing, the rotating platform we can see in that figure. So on that rotating platform, the horizontal line, you can see the number of parallel lines. On that parallel lines we can mount the heliostat, that is the mirror, and we can track it. So that rotating platform is tracking the whole system according to the azimuthal movement of the sun, and the mirrors that are on the parallel members that are tracked according to the altitudinal movement of the sun. So for this system, for tracking the rotational movement, that is of the rotating platform, we need one motor,
and for tracking the parallel system, we need one motor in the 3 parallel units. So that is reducing the cost. Next, I will show you the animation afterwards and also the actual system. So you can see that this is the rotating platform. On the right hand side, you can see one motor is connected there. With that motor, the reduction gearbox is there, and with that reduction gearbox, sprocket and chain and sprocket arrangement is there. That chain and sprocket arrangement is rotating that platform according to the azimuthal movement of the sun. Next. So this is the altitudinal movement that we are achieving by another motor. So that are the parallel members that you have seen on the rotating platform. So altitudinal movement we are achieving by this motor, and azimuthal movement by the rotating platform. Next. So these are the mirrors that are mounted. So we have prepared a prototype of the actual system. Actually, we are deciding to go for 30 kilowatt. But now we have prepared it a small system, that is the mini-scale system. You can see the number of mirrors that are the heliostat that are mounted on the parallel members, and that are tracked by a motor at the end. That motor is connected with the lead screw, and accordingly it will move that mirrors. Next. So this is the rotating platform. On this there are number of rings. So on that rings we can have the caster wheel at the bottom, and accordingly with that caster wheel it will rotate. Next. So this is at the center. We have put an axle at the center, and it acts as a bearing for the total rotating platform. So this is our total system showing the number of heliostats that are mounted. So with a single parallel member and the parallel members on the either side of it can be tracked by a single motor. So for 3 parallel members we can use only single motor. So you can see that in the conventional system for each heliostat or each mirror we have to use 2 motors. Here number of heliostats in 3 rows, suppose in 1 row there are 10 heliostats. So around 30 heliostats we are just rotating or tracking by using a single motor. So that will drastically reduce the cost. Next. So this is the system, actual photograph of the system with the receiver. So you can see that the mirrors at the bottom, and surrounding that there is a rotating platform. So that rotating platform is rotated by a motor for the azimuthal drive, and the mirrors are rotated by another motor by the altitudinal drive. So in India, this is the unique system that we are manufacturing, and in India very less work is going on the heliostat system. Outside India they are doing research and even the plants are there, but I think this is the unique work that we are doing at our MIT WPU with collaboration with the Dr. Patwardhan sir. So this is the system that we are working from last 7 to 8 years, and step by step we are developing that system. Next. So you can see these are the comparison that is between the conventional system and the system that we are proposing. So you can see that for conventional system it is requiring large ground area, and also the cost is very high. With compared to the proposed system, the cost is less. Also, as I told you that in conventional system it is required 2 motors for each heliostat. Here we are requiring less motors, that is for tracking the system. Next. So just play that video. Of the starting system and the day of the year. Already the software and hardware is developed for the system. So you can see that the rotating platform is being rotated by 1 motor, and all the mirrors are focused on the receiver. So this is tracked according to the position of the sun. Just mirrors are focused at the central position, that is at the focal point. So we can generate heat. Now as we are designing for 30 kilowatt,
So up to 800 degrees Celsius temperature we can get there, and we can generate steam from there, or even we can use air heating, that is we can have the drying application. So you can see the brightness or the illumination at the focal point of the system. Yes, you can stop. करा क्लिक कर. डॉक्टरांना प्रोफेसरांना विजिट करा आणि जयेश तुम्ही कंट्रोल करायला. थँक्यू सर. करा क्लिक. हो अजून एक करा. क्लिक कॅन्डिडेट काढायला आहे, क्लिक करायला आहे देताना वगैरे. मॅनेजर औरंगाबादहून आलेले आहेत, औरंगाबादमधूनच. तर मॅडमने सुद्धा टेंडरसाठी प्रचंड कष्ट घेतलेलं होतं. छोटे वाद होता तेव्हा ते मास्माच्या बाजूने स्ट्रॉंगली उभा राहिलेले होते. त्याबद्दल त्यांचं जोरात करायचं असतं. धन्यवाद मॅडम. मेडाची जी पॉलिसी आहे आणि त्याची जी पुढची ध्येय धोरणे आहे त्याबाबत माहिती देण्यासाठी येत आहेत के.एस. दायगुडे. हे प्लीज दायगुडे. ऊर्जा यांच्या वतीने के.एस. दायगुडे हे व्यवस्थापक आहेत, ते आपल्याला माहिती देणार आहेत. के.एस. दायगुडे हे मागील 31 वर्ष अपारंपरिक ऊर्जा क्षेत्रात ऊर्जामार्फत काम करत आहेत आणि महाराष्ट्रातील वेगवेगळ्या सेक्टरमध्ये त्यांनी काम केलेलं आहे. विंडचा जो डिपार्टमेंट आहे त्या डिपार्टमेंटमध्ये काम करून 5000 मेगावॅट एवढी मोठं काम महाऊर्जामार्फत झालेलं आहे. आणि त्यासाठी माझ्या माहितीप्रमाणे मे बी 3 वेळेस MNREने त्यांना पुरस्कृत केलेलं आहे, अवॉर्ड दिलेला आहे. विंड म्हणजे मॅनेजर विंड आणि सोलर ऑल्सो. दोन्ही पाहतात. नवीन DG जगताप सरांच्या हस्ते होतं. ADG सर आलेले होते आणि जनरल मॅनेजर सिरसा सर आलेले होते. आज काही कारणास्तव ही सर्व मंडळी एका फंक्शनसाठी गेलेली. आज सरांच्यावर जबाबदारी आहे. तर ते थोडक्यात मेडाविषयीच्या नवीन काही पॉलिसीज जे काही अपकमिंग येणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्याबद्दल थोडंसं गायडन्स देतात. धन्यवाद. महाऊर्जामध्ये व्यवस्थापक पवन आणि आता मी नुकतंच आता 5-6 महिन्यापासून सोबतचं काम पाहतो आहे. तर पहिली गोष्ट म्हणजे मी प्रथमतः मास्मा आणि त्यांच्या संपूर्ण टीमचं अभिनंदन करतो की त्यांनी लोकांपर्यंत एक्झिबिशन भरून किंवा हे प्रदर्शन भरून नवीन टेक्नॉलॉजी लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतात किंवा आणि सगळ्यांना प्लॅटफॉर्म एक व्यासपीठ देतात. नवीन जे काय इनोव्हेशन्स आहेत, नवीन काय आहे सौर ऊर्जेमध्ये, तर त्यांना एक व्यासपीठ निर्माण करून देण्याचं काम ते करतात. त्याबद्दल त्यांचं प्रथमतः मी अभिनंदन करतो, अधिक अभिनंदन करतो. दुसरं जे शासन राज्यात आपल्या अपार ऊर्जा स्रोतांना प्रोत्साहन देण्याच्या दृष्टीनं शासन वेगवेगळी धोरणं जाहीर करते. त्यामध्ये काही अनुदान देते. आता सध्या आता अनुदान नाही, परंतु बऱ्याच वेळा प्रोत्साहन मिळते लोकांना. आणि आत्ता राज्यात जे आहेत बऱ्यापैकी आपल्याला अपार ऊर्जा क्षेत्रात म्हणजे महाराष्ट्र राज्याची चांगली कामगिरी झालेली आहे. तर त्यामध्ये आता शासनाने आता नुकतंच 31/12/2020 रोजी एक धोरण जाहीर केले. तर या धोरणांतर्गत काही सवलती आहेत किंवा कुठले प्रोग्राम आहेत त्या थोडक्यात माहिती आता प्रेझेंटेशन सादरीकरणाद्वारे देत आहे. हे धोरण जे आहे ते आता 31/12/2020 रोजी हे केलेलं आहे, हे धोरण जाहीर केले. तर याला मार्च आता राज्यात जे आहेत मार्च 22पर्यंत 10,200 मेगावॅट अपार ऊर्जा प्रकल्प स्थापित झाले. त्यातनं सौर आहे,
पवन आहे, बायोमास आहे, बगॅस आहे, हे सगळ्या अपार ऊर्जाचं साधारणपणे 10,250 मेगावॅट क्षमतेचं इन्स्टॉलेशन झालेलं आहे. दुसरं आता जे नवीन धोरण जे आहे त्यात कोण पण पात्र लाभार्थी कोण आहे त्यामध्ये आहेत नोंदणीकृत कंपन्या, शासकीय संस्था, भागीदारी संस्था, खाजगी सहकारी संस्था, शेतकऱ्यांचे गट हे सुद्धा आपले यामध्ये लाभधारक म्हणून सहभागी होऊ शकतात किंवा ते अपारंपरिक ऊर्जा प्रकल्प स्थापित करू शकतात. दुसरं आता हे 2015-16 जे धोरणाचं जे आता कालावधी आहे तर त्यात काही सौर प्रकल्पांना म्हणजे ग्रीड कनेक्ट, आता ह्यामध्ये 2 प्रकारचे ग्रीड कनेक्टेड आणि ऑफ ग्रीड अशा प्रकारचे दोन्ही ह्याला ते धोरणमध्ये ह्या प्रकल्पाचा समावेश आहे. नेक्स्ट ह्यामध्ये आता शासनाने काही म्हणजे सोयी सवलती उपलब्ध करून दिल्या. त्यामध्ये आहेत विविध शासकीय परवानग्या, मान्यता, संमती ते महाराष्ट्र एक खिडकी वेब प्रणाली आपण डेव्हलप करतो या नवीन धोरणांतर्गत. सगळं ऑनलाईन, सगळ्या नोंदणी ऑनलाईन किंवा जे लाभाधारकांना सुद्धा ऑनलाईन त्यात लाभ भाग घेता येईल त्या ऑनलाईन वेब प्रणाली आपण विकसित करतो या धोरणांतर्गत. किंवा काय जे आहेत काही आता याला म्हणजे अपारंपरिक ऊर्जा प्रकल्पामध्ये सौर ऊर्जा प्रकल्पाची नोंदणी किंवा पवन ऊर्जा प्रकल्पाची ते नोंदणी आहे ते ऑनलाईन पद्धतीने आपण हे करतो वेब पोर्टलद्वारे. तर ह्या धोरणात एक नवीन सुविधा निर्माण केली आहे चालू धोरणामध्ये. दुसरं एक ज्या आता प्रायव्हेट इन्व्हेस्टमेंट येते 1500 कोटीवरील त्या प्रकल्पासाठी एक महाऊर्जामार्फत नोडल ऑफिसर म्हणून त्याची नियुक्ती करण्यात आली. परत नंतर आता विहित कालावधीत प्रकल्प कार्यान्वयन जे काही आधी अडचणी येतील त्यासाठी त्रैमासिक आढावा म्हणजे एक त्रैमासिक आढावा बैठक घेण्यात येते. त्यामुळे लोकांना काय आधी अडचणी येतील उत्पादकांना किंवा जे गुंतवणूकदार विकासकांना काय अडचणी आहे त्या अडचण सोडण्यासाठी त्रैमासिक बैठका घेण्याची तरतूद आहे. परत 25 मेगावॅटवरील प्रकल्पांसाठी माननीय प्रधान सचिव सर यांच्या अध्यक्षतेने एक सुकाणू समिती नेमली. ते एक प्रोव्हिजन आता त्या तरतूद आहे या धोरणानंतर. परत आता ते ग्रीड कनेक्टिव्हिटीची म्हणजे सगळ्या ज्या होता ऑनलाईन थ्रू म्हणजे सध्या ईज ऑफ डुइंग बिझनेसचा भाग म्हणून सध्या म्हणजे सगळं आपण ह्या धोरणामध्ये तरतूद केलेली आहे. आता जमिनीची उपलब्धता काही ठिकाणी शासकीय जमिनी आहे तर शासकीय जमिनी सुद्धा उपलब्ध करून देण्यासाठी आपण प्रोव्हिजन केले. काही महसूल विभागाच्या जमिनी आहेत, गायरांच्या जमिनी आहेत, ग्रामपंचायत जमिनी आहेत त्यासाठी सुद्धा आपण म्हणजे ते धोरणात तरतूद केली. पुन्हा नेक्स्ट आता पारिश्रमिक संलग्न प्रकल्पामध्ये टार्गेट काय आहे उद्दिष्ट. आता ग्रीड कनेक्टेड सौर ऊर्जेपासून वीजनिर्मिती प्रकल्प आहे तो ते 10,000 मेगावॅट क्षमतेचे आहे. परत रूफटॉपचं आहे ते 2,000 मेगावॅटचे आहे. शहरी वॉटर ग्रीड ग्रामीण प्रकल्प 500 मेगावॅट आहे. परत लघुजल आणि ते 30 मेगावॅटचे असे वेगवेगळ्या टार्गेट्स आहेत. तर स्क्रीनवर आहेत सगळे टार्गेट. काही आपण प्रायोगिक तत्वावर स्टोरेज प्रकल्प आहे तर त्याचं सुद्धा आपण हे करतो. नेक्स्ट सौर ऊर्जेपासून निर्मितीचे प्रकल्प 10,000 मेगावॅटचे आहे. त्यात आपण सोलर पार्क आणि त्यात कमीत कमी क्षमता 1 मेगावॅटची आहे. परत तर त्यामध्ये तो ते स्वतःसाठी वापरता येतं. परत तुम्हाला ओपन ॲक्सेस थर्ड पार्टीला सुद्धा देता येते म्हणजे तिसऱ्या घटकाला वीज विक्रीसाठी प्रकल्प लाभता येतात आणि कॉम्पिटेटिव्ह बिड स्पर्धात्मक महावितरणला सुद्धा ते विजेची विक्री करता येते. परत आता ग्रीड जोडणीसाठी जे आहे तर सुलभ कार्यप्रणाली केलेली आहे. ऑनलाईन ग्रीड कनेक्टिव्हिटी परमिशन आहे. परत प्रकल्पांना सौर ऊर्जा प्रकल्प उद्योग घटक म्हणून त्यांना नोंदणी करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली. नेक्स्ट आता सौर ऊर्जा शहरी आणि ग्रामीण पाणी पुरवठ्यावर आहे त्यानंतर 500 मेगावॅटचं उद्दिष्ट आहे. त्यात एक्सपो तत्वावर तो ESM मार्फत संस्था किंवा कंपनीवर करार करून प्रकल्प स्थापित करता येतात. सौर ऊर्जेवरील लघुजल नळ पाणी पुरवठ्यावर त्यात 30 मेगावॅटचं उद्दिष्ट निश्चित केलेलं आहे. परत शेतकरी सहकारी संस्था कंपनी गट यांच्या खाजगी गुंतवणूक सौर ऊर्जा प्रकल्प त्यात 250 मेगावॅटचं उद्दिष्ट निश्चित केलेलं आहे. नेक्स्ट
आता एनर्जी स्टोरेजचं एक आपण 50 मेगावॉट केलं आहे, तर त्यामध्ये महावर्गासाठी मार्फत पथदर्शी प्रकल्प 20 मेगावॉटचं आत्तापर्यंत करायचं उद्दिष्ट आहे आणि खाजगी विकासामध्ये 30 मेगावॉटचं एनर्जी स्टोरेज प्रोजेक्टचं हे आहे उद्दिष्ट निश्चित केलं आहे. आता हे वीज दर आहे ते महावितरणमार्फत निश्चित करण्यात येणार आहे या स्टोरेज प्रकल्पासाठी. पर सौर ऊर्जा आधारित ई वाहन चार्जिंग स्टेशन ते 50 मेगावॉट आहे, हे महावितरणमार्फत राबविण्यात येणार आहे. परत महाऊर्जेच्या जागेवर सौर पवन संकरित सौर प्रकल्पाचं नवीन आपण ह्या धोरणामध्ये सोलार हायब्रिड किंवा हायब्रिड संकरित प्रकल्प राबवण्याचे नवीनच आपण ह्या वर्षात ह्या धोरणात त्याचा समावेश केला. परत पवन ऊर्जेपासून वीज निर्मिती त्यात 2,500 मेगावॉटचं उद्दिष्ट आहे. ऊसाच्या चपडावर आधारित 1350 मेगावॉट क्षमतेचे प्रकल्पाचं राबविण्यात म्हणजे निश्चित केलं आहे. लघु जल निर्मिती प्रकल्प 380 मेगावॉट क्षमतेचे उद्दिष्ट आहे. परत शहरी घनपातळ वीज निर्मिती ते 200 मेगावॉटचं आहे. नाविन्यपूर्ण तंत्र आधारित ऊर्जासह वीज निर्मिती 25 मेगावॉट. नेक्स्ट तर पारिश्रमिक रेत प्रकल्प यामध्ये हे पारिश्रमिक रोपटामध्ये आहे. शासकीय इमारतीवर प्रति वर्ष 12,000 किलोवॅटचे हे निश्चित केलेले आहे. सहकारी सौर कृषी पंप 1 लाख प्रतिवर्ष सौर पंप जो कृषी आत्तापर्यंत निश्चित केले. लघु व नळ पाणी पुरवठा करण्यासाठी ते 2,000 पंप प्रतिवर्ष हस्तांतरित करायचे निश्चित केले आहे. नंतर ग्रामीण विद्युतीकरण कार्यक्रमाअंतर्गत 10,000 घरे प्रतिवर्ष हे विद्युतीकरण करायचे ग्रामीण भागात. केंद्रित मायक्रोग्रिडसाठी प्रकल्प 20 गावे दरवर्षी 20 गावामध्ये तो प्रोग्राम घ्यायचा ते निश्चित केलेले. सौर उष्ण जलसंयंत्र सरकारी सौर ऊर्जा आधारित संयंत्र 55,000 चौरस मीटर स्क्वेअरचे फ्लॅट कलेक्टरचं उद्दिष्ट आहे. तर सौर ऊर्जेवर आधारित शीतगृहे त्यात 800 प्रकल्प प्रतिवर्षी राबवायचं निश्चित केले. धन्यवाद. या असं नवीन हे तरतुदी आहेत. आता परत काय म्हणजे काही अडीअडचणी येऊन शासन फक्त म्हणजे हे करत आहे ते सुधारणा करण्याचा प्रयत्न करत आहे. त्या अडीअडचणी येऊन थोडेसे पंपाचे पण माहिती सांगा. मी माझ्या अध्यक्ष कुसुमच्या अंदर 1 लाख पंप महाराष्ट्राला मिळाले. त्यानंतर मेडा थ्रू त्याचं इम्प्लिमेंटेशन आहे. तर त्याचे अपॉर्च्युनिटी खूप आहेत की फक्त MSCDCचं 50 मेगावॉटचं टेंडर कन्सिडर न करता सर्वांनी इतर ठिकाणी थोडं लक्ष द्या. त्याच्या रिलेटेड आहे पंप येणार आहेत. टोटल 5 लाख पंपाचं उद्दिष्ट आहे. तर त्याप्रमाणे सर्वांनी तयारीत राहायला पाहिजे. मॉडेल मॅन्युफॅक्चरर इन्स्टॉलर यांच्यासाठी खूप चांगली अपॉर्च्युनिटी आहे. पुढे काही खूप महत्त्वाच्या 2 गोष्टी होणार आहेत. पॅनल डिस्कशन्स इंटरॅक्शन्स होणार आहेत. तेव्हा कुणी जाऊ नये प्लीज. पुढे सगळ्यात महत्त्वाचे काही गोष्टी होणार आहेत. त्याचनंतर बनसोडे साहेब जे सी आहेत MSCBचे ते सुद्धा येत आहेत. आत्ता युनिव्हर्सिटी सर्कलपर्यंत पोहोचलेले आहेत. त्यांचं महत्त्वाचं लेक्चर होणार आहे. त्याच्यामुळे कुणी ते मिस करू नये प्लीज. चला धन्यवाद. पहलचे मिस्टर नितीन बरवलिया, हॅवलचे अभिजित हिराजी, प्लीज वेलकम ऑन डायस. इन्फोसिसचे मनोज गोपालन नायक, प्लीज वेलकम. जिंको सोलरचे विजय घाटोळे, प्लीज वेलकम सर. एनर्जिकाचे सचिन धोंडे इज प्रेझेंट. वारीचे अविकल ओके. MSDCL प्लीज जोरात टाळ्या. चिंचणेकर सर.
रायझोनचे शुभम ॲक्सेटॅकचे विपिन तिवारी, ते सगळे कव्हर करा. येस, थँक्यू कमलाकर सर, थँक्यू देशमुख सर. Good afternoon everyone. Right now, if we see in solar industry, every day we are talking about few terms like DCR, LMM, BCD. So firstly, we will take some questions related to what we see in the industry around these areas. So first, I would like to go with Avikalji. Avikalji, can you please explain what exactly is the DCR? DCR, normally we know that solar module, what we are manufacturing here, the cell has been imported from China, Taiwan and different countries. So DCR is something which is, the cell itself manufacturing in India only, like Singh sir told that there are two companies, Jupiter, Websol, those are manufacturing cells, and from these cells the modules going to manufacture, which is called the DCR. That's it. Okay, so I would like to ask additional question to Bhushar sir. Sir, can we have mono panels in DCR, or if not, why it is not available right now? Because that is the most common question asked by all residential customers. So I'll just first add to what he just answered, that typically the modules which all of us have been using for the last 5, 7, 10 years, the glass was generally imported. Today also, if we see, only Borosil is offering solar grade glass in India, manufactured in India. Most of us are also importing frames, back sheets, EVA, most of the things are imported. When the current government came in, they decided that there should be Make in India, and to push Make in India in solar, they insisted on maximum components being manufactured in India to use, and that's where this concept of DCR came in. In a panel, almost 55% of the cost of the component comes from cells. The manufacturing capacity of cells in the country was far less in comparison to what is being consumed in the country, just about probably somewhere about 5-7% or something like that. And that's why the need to import. So now the government has insisted that once the cell is Indian, automatically at least 55% of the components become Make in India, and that's where this DCR is coming from. Now coming back to your second question, that monocrystalline, why we are still not getting monocrystalline panels in the country? The answer is same, that only about 3 or 4 people are manufacturing cells in the country, because the demand for polycrystalline is so huge. All government projects insist on DCR. Their entire manufacturing process is focused on that. They are still not geared up to even manufacture these monocrystalline cells, and therefore we are not getting DCR monocrystalline panels. In the near future, probably still for another 5-6 months we might not get, but down the line I think even in Make in India, monocrystalline panels will be available. So by when we can expect those mono panels? That's difficult, because I don't think any of us here are cell manufacturers. None of us are cell manufacturers here. But I would foresee that in 2023 we'll definitely see DCR monocrystalline panels. So means after subsidy scheme. That's true. Okay. Now I'll go with Singh sir. Singh sir, please explain what exactly is LMM. Basically, to explain LMM, I would like to explain the meaning of LMM first. LMM is approved list of module manufacturers. Now, as we see, there are n number of norms in for module manufacture, that is IEC certification, then BIS came in picture. So those things are there. But what happens, even after those certifications, there is no proper list with government, that MNR, or with MNR you can say, who are the actual manufacturer supplied in India actually. So basically, to define it and make it in a proper controlling manner, this list came into picture. And the process of LMM is, so whatever
modules range you have or any manufacturer has, those range of modules are whether certified or not, proper procedures of manufacturing are followed or not. These procedures are certified by NICE, which is an agent, or you can say nodal agency for MNR. So that assures the better quality of module and the process which ensure the good quality of module to the consumer. It was required and it was not done for, I would say, rather for last maybe 15-20 years. So to make them, you can say, under control, this was decided by MNRE, and definitely it is good. ALM is really good because ultimately certain procedures will be followed by the manufacturers, and those approved list of manufacturers will be with the MNRE and under control of MNRE. Yeah, I would like to ask additional question to Mr. Shubham. Shubham, can you please explain if some manufacturer says that we have LMM approved company or we have LMM approved panels, so can we consider that all the panels of that company or of that manufacturer are LMM approved? Because that's also has been a question many times. First, sir, MNRE has already given a list. I think latest list has come on 4th of March, I think. So you need to check the panel white peak. Okay. Those panels are empaneled. Okay. Others are yet to. So we need to check that first. Okay. Only the white peaks. Mentioned in the list. So that means, can we say that if company is planning to can answer, if you are going to launch new panels, so every time you have to run behind the approving authority and get your panel listed in LMM? For LMM and list out, get it approved. So do you think that it could be a big hurdle in launching new model or new variants of panels in future coming time? Not really. See, initially they do basic analysis, they do waiting at their end, and then we add new modules. We have to just intimate them and do a basic process, and they do add on. So once, to understand it much better way, so once the company is LMM approved, you just have to intimate that we are coming up with new model. Is my understanding correct? Exactly. Yeah, thank you. Maybe I should ask Mr. Vijayji about the BCD. So being an imported panel manufacturer, sir, do you see any impact in coming time? Because BCD panels will, because of duties, do you see any change in your costing or anything like that? Before answering on BCD, I would like to just add a couple of points here on ALM. Good afternoon, everyone. This is Vijay Ghagwade. I am from Jinko Solar. There are two steps in ALM. One is the BIS certification, and the second one is the getting into the ALMM list. So, if any new product, if any company is already listed with their products and capacities in ALMM, so they have to get their new product ALM BIS certified, and then they can apply for the ALMM. This is the process. So every time, if they come up with a new product also or change the specifications, so they have to apply for ALMM. Now regarding the BCD, definitely it is going to impact. And previously, I'll just tell one example. Our 545 watt peak model was in the range of 24 to 24 rupees and half. Now it is 33 to 34 rupees. So it's almost jump of 37 to 38% in the price. So it is definitely going to impact customers and specifically the end consumers. Their payback period will be prolonged. So company like Genco, are they planning to outsource their manufacturing facility with Indian panel manufacturers and relabel their product that manufactured by XYZ and marketed by somebody else? Is that going to happen? Because a lot of people are talking about that. Do you think that is going to happen and it is going to give benefit to Indian manufacturers? Actually, Jinko Solar has been pursuing the dream of manufacturing in India from last 3 to 4 years, and India has been a strategic market for us. Like in 2021, we have supplied globally 22,000 megawatt, out of which 3.2 gigawatt, almost 15% is from the India market specifically. So we cannot leave the India market, and what we need is a policy clarity and the certainty
like if BCD is there, so for how many years BCD will be there, and also there is like a ecosystem to be developed, because it's not just a solar cell or any glass that goes into the panel manufacturing, but also the cable, frame, then backsheet, lot of things that go into the model manufacturing. And we are interested into the manufacturing in India, and we are exploring various options also. But we are waiting for a government support in developing that ecosystem, because it's easy to invest, but it's difficult to sustain for a long time. What if the duty suddenly drops, and what if the duty suddenly goes up? So there is a huge investment. There are lots of queries. When I discuss with local manufacturers also, they also are having certain risk queries like BCD. There was a fight between among domestic manufacturer itself. Someone is from the SCZ, another one is from the non-SCZ. So they are also waiting for a clarity. So we are waiting for a clarity to start a manufacturing in India. Yes, thank you. I would like to go to Panasonic Krishna sir. So can you please enlighten us about the quality? Because when we say about panels, what we have seen, in just 2 years, the generation drops like anything. They generate hardly 50% of their rated capacity. So would you please tell us how to distinguish the quality panel and local panel or the low quality panel? Can we distinguish that from the sale, or the branding is a separate part? Okay, branding, anybody can do the big branding, but how to really distinguish the quality? Good afternoon everyone. Murli Krishna from Panasonic, and for the solar products. So it's a very little point and question answer with MASMA. I'm very happy to answer that. See, quality cannot be distinguished as such when you see the modules, right? Yes. So there are many number of grade cells, like there are A grade cells, B grade cells, C grade cells. The one thing is whatever you engrave in the input raw materials, like your cells, other BOS, including the EVA, Tetla, backsheet, all put together. There are a lot of components involved in it. Okay. And each and every component has to be measured, or the QAP has to be rigorously tested. So from the Panasonic side, we do a 3 times of IEC testing. So many few manufacturers does it. So we have to ensure on the quality product how it has been done, and how we are going to ensure is pure testing of the modules. There is a laboratory now, the IFEC laboratory that's called the BAS. So there are a lot of extensive measurement has come. Yeah, see the ALMS people are talking about. The MNR and NICE people are coming back to your factory and testing is done. So it is good for the market, right? The infinite quality module will be outdated or will be thrown out of the market. So there are a lot of hard spots been happening because of the selection of cells. The real image has been done pre-lamination or post-lamination. So there are a number of processes been involved into it, and we have to strictly follow and adhere to it. That's one thing I request all the manufacturers to say, because quality will be remembered forever, not the price. Today you may say Jinko is costly or Panasonic is costly, but why it's been costly is because that much of efforts has been made to make the model. Okay. Maybe I'll come to Saurabh ji. Saurabh ji, we have 330 poly, 450, 400, 500. What exact kind of or what capacity panels we should really use for rooftop segment? Because what we heard that high watt peak, it's difficult to take on the roof. It is more fragile and it can attract more damages. Whereas the capacities, whereas rooftop segment people say we have limited space, so we should use the higher capacity. So what exactly technically you will suggest? What panel is good for rooftop segment, or which panel we should use for which application? Okay, let me put it this way. Why industry is moving towards higher watt peak modules? So when industry started, it just started with 2 bus bar kind of technology. Gradually it moved on to 2, 3 bus bar, 4 bus bar, 5. Now we are seeing multi bus bar, 10 bus bar, 12 bus bar. Why there is a rush for more bus bars? So there is a known phenomena that is known as residual stress. So that is one of the major issue for deterioration of the solar panel. Okay. Everybody would have played with, I would say, a tar kind of thing. If you bend it and straighten it, over a period of time it breaks. Yes. So let us assume, वो तार को आप मोड़ते हो, सीधा करते हो, 4 बार में वो तार टूट जाता है. Just assume that. वो तार को अगर मैं पतला कर देता हूँ, so it becomes very flexible. So it will break maybe after 10 times. Okay. So that is the reason we are having more bus bar. So more bus bar gives us flexibility to reduce the thickness of it. So when it was maybe 2 bus bar, the thickness was width was almost 2 mm.
now it is 0.3 mm. So the residual stress, this phenomena of breaking is known as residual stress. Now how residual stress is generated in solar panels over a period of time? One is at the time of manufacturing when we put in heat, and another is played by the nature. So there is high temperature in the middle of the day, again there is variation across in the morning, in the afternoon and in the evening, and there is seasonal temperature in this. So during summer metal will expand, in winter it will contract. So this phenomena works more on high width bus bar, and it is more flexible for 0.6, 0.3 mm kind of bus bar. So that is the reason why industry is moving towards higher voltage and more bus bar. And that is why we are able to offer now more warranty. Spark Solar is offering now 27 years performance warranty and 15 years product warranty. And we are using now oxygen free bus bar. So it is more flexible, it is like elastic. So this is, Thank you. I'll go to Pahal Solar. Can you please tell us the most asked question and very difficult to predict? What will be the forecast for the costing for next quarter? Because we have to create a quotation system where we have to give the cost, and customer is going to take at least 2 or 3 months time. Myself Nikhil from Pahal Solar, head of the department, and for the rating, all are here. I think is a leader of the so we can't predict about the costing of the panel for the next from the next month, because no one can give a proper rate from the supplier. Still, can we say that the pricing are going to be on higher side, or it is going to I think this is a very big point for the panel. If the panel cost will be increased within a certain time, then we think that there will be no move in the market, because this is a very high rate as of now. So I think this is a time for the decrease. Thank you. I would like to ask, you would like to add. Yes, just I would like to add to this point that cost is always driven by the supply demand game. Now globally in India there is a BCD. So we are hesitant to take the quotes, that EPC customers are hesitant to take the quotes of 33 rupees, 34 rupees to the customer. Okay. And we are expecting that the prices will be reduced. But we need to see that how the global market is behaving now. Okay. On demand side, due to the multiple factors, including the Russia-Ukraine war, the demand in Europe, which is always a pro-renewable, is high. Like this year, generally 35 to 40 gigawatt is the annual installation in Europe, but this year it is expected 50 to 55 gigawatt. And many solar module manufacturing, including Jinko, have signed multiple contracts there. So demand is good in US also. There are 4 major markets globally: China, Europe, US, and India. So there is a good demand globally. Now on supply side, due to the Russia-Ukraine war, the prices of the aluminum and other components have started increasing. Metals, all metals are on. Yes, and also the PV grade polycycle material from which the solar ingot and wafer and cell and modules are made. So that price we were expecting, it has touched 27 RMB, 270 RMB per kg. Yeah. We were expecting that it will come down to 150 RMB per kg this year, but it is still sustaining at 230 to 240 RMB per kg. And also due to the corona in China, they are following the zero COVID strategy. What is happening? The material that Jinko or any other manufacturer, they are finding difficult to get the raw materials. So the prices, whatever are there, are going to remain at the same level or will increase. And this situation will remain almost 3 to 4 months. Okay. So it's difficult to say that prices will come down because of the BCD in India. Okay. Thank you, Vijayji, for adding that. Now I'll talk with Swapnilji. Swapnilji, when it comes to inverters, Polycab is really a market leader. And what I see is Polycab is really honoring a lot of warranty cases. And you are the oldest person, or the one of the oldest inverter manufacturer in non-grid category. How do you distinguish the fault is manufacturing defect, or it is a failure of installation, or a grid fail because of grid instability? Mostly if you see in Maharashtra particularly, grid stability is quite good.
So if you go north, you can face these problems. I think some of you may agree. Mostly in Maharashtra and particularly in Western Maharashtra. So we face a basic problem of supply voltage during our Diwali season or something like that. So there only when demand is on higher side, then you have to just adjust settings of your inverter to the higher level. OVG is that the main error code which generates in inverter. It's just a setting that you have to adjust your voltages, and in some cases transformers are very quietly in industries particularly. If you see, if there is no other client other than that industry, then voltages are on higher side. Okay. And on the other side, if you are far away from your transformer, then also low voltage is another problem. So mostly this voltage is the only main factor. Other than that, temperature is also now affecting. So temperature is also another factor. And other than that, inverters are pretty sturdy, so you don't need to worry about anything else. So the causes what you listed just now, yes, are actually not a manufacturing defect. Yes. So can we say that when we are saying 10 years warranty, 20 years warranty, 15 years warranty, tomorrow inverter manufacturers can say that no, this is not a manufacturing defect and you'll have to buy a new inverter. Is it going? It might happen. No, right now if you see the last inverter like 5-6 years ago, which we installed or something, mostly those inverters are working fine. Okay. Only if, most of the time within 2 or 3 months only you will get those errors. If sometimes what will happen that MOV is not working or something like that, error could will be there. Yes. But other than that, I think we will definitely honor our side, and you will get best quality and best reliability. Manufacturing defect is a hardly issue particularly in inverters. So that won't be an issue because we never faced it. Correct. Thank you, Swapnilji. Now I'll ask Manojji, micro inverter technologies is really prominent, and you guys are market leader in making micro inverters. But what we see recently is the panel sizes are increasing like anything. So people are talking about 650 watt big panels and all that. So how do you think, and how is your policy that micro inverters can be able to support those capacities? Yeah, by the way, I am Manoj Nair from Enphase Energy. So, Jayesh, we as a company, we have been in 8th generation of microinverter technology today. So, this technology was invented in 2006, went into production in 2008. Since then, we have produced about 4.3 crores of microinverters which have been supplied powering the panels, that many panels. And as I speak today, we are in the 9th generation in design. This can take our output wattage by about 30% more. So that can be paid up to 650 watt peak panel. But as of now, the panel is not available. So as and when so we always track the technology, the progress happening in the panel side, and we will have a follow-on product coming. Because if you look at all these products what we are announcing, from IQ6 Plus, it's a single platform. IQ6 Plus, IQ7, IQ7 Plus, IQ8, IQ8 Plus, IQ9 is going to the next series. That would address the requirement for a higher watt peak panel pair. Jayesh, thank you. Please. Yes, last questions. Yes, last two questions. Mutha sir, I would like to ask you related to off-grid and hybrid inverters. So what we see is MSCDCL is doing really good job, and other discoms are also doing good job, and grid availability will definitely going to improve. So do you think that off-grid inverter market is shrinking, and in coming time there will be no business for off-grid or hybrid inverters? No, I don't think. It will increase. Instead of shrinking, it will increase 100%. Because if we see the present condition of our power supply, MSCDC supply, there is a fluctuation and availability of the electricity. If we see we generate the electricity by nearly 60% by using the coal. So we are seeing that there is no availability of coal. So everywhere there is a power fluctuation, electricity is not there. So I think market for off-grid will increase, and battery market is also developed. So new battery technology is coming, lithium ion, lithium phosphate. So market will increase, and also people want to be Atmanirbhar about their supply.
Yes. Yeah. So maybe is it what you are trying to say that if somebody wants to be a grid independence, then only the off-grid market will boost? No, because if we see the condition in rural areas, suppose we go from Pune, we should go to the Kamcher, the availability of power supply is very not proper. Okay, considering time rate, maybe otherwise I would ask you some additional questions. But yes, connected to that, I would like to ask one more additional question to Vari Energy Mr. Avikal. Avikal ji, can you tell us when can India will be able to afford the lithium-ion batteries? और क्या आप पैनल की तरह उसके भी रेट बढ़ा के रख दोगे? I think it is still affordable if you compare lithium-ion with fossil oil or DG sets or even the lead acid batteries. So if you calculate the cycles, discharge, charge, then you will come to know that yes, lithium-ion batteries is still affordable. But yes, we need to get more manufacture. Although we are dependent on China 90% for sales. So उसमें भी बहुत जल्द बिजली लेके आ जाओगे, एलिमेंट लेके आ जाओगे. It depends on the government actually, but I think like company like us, we are having budget of 600 crore for storage only. The work is already started. Company is there in Surat only. So I think the more people will come, the demand will increase, and that will affect the price. So I think it will more comfortable to buy the lithium-ion battery in future. Thank you. Yeah, Vijay ji, you can add quickly. I would like to take this opportunity to share the upcoming PV technologies in globally and especially in India. Currently, we are using P-type solar panels. So, and there is another type is N-type. Correct. In N-type, actually, a couple of benefits are there. First thing is the high efficiency. In same module size, you can get the high efficiency, 10 to 15 watt peak extra. Second benefit is that degradation is low compared to P-type, like a 1% in N-type in first year, and in P-type is 2%. And second year onwards in P-type is a 0.55% or 0.6%. In N-type, it is a 0.4%. And also third benefit is that the performance warranty is always for 25 years in P-type, but in N-type it's a 30 years. So if you see that mono, now we are talking mono manufacturing in India, what I feel that Indian manufacturer, instead of going to the mono cell, they can directly jump into the N-type also. This will, instead of just following the paths of learning cycle of other manufacturers like Jinko, they can directly jump to the N-type, because that will increase the efficiency of the module panel, and also that will give the better generation, better returns to the end customer. So that will also drive the solar requirement. Thank you. Thank you. Thanks everyone. I would like to say thank you to all for participating. Thank you for this discussion. I am raising this question since I was president for MASMA. Every panel manufacturers are aware of my questions. My question is that my system integrators are facing a lot of problems in claiming warranty. We are giving warranty of 25 years, but after 8 years, there are problems for backsheets, degradation of panels. All my system integrators, they are following on the emails, making a documentation. So I feel there should be a standard procedure to claim the warranty. I feel everyone should agree these questions, right? So I want this question answered right now. What is a simplified procedure to claim a panel warranty? This warranty extended by manufacturer for 25 years is proven. It is not just that for sake of giving warranty for the panel. If you are sure about the product, it should definitely last for 25 years, or I would say rather, we were the first, I think, when we launched the panel and the way we produced the module, we extended to 12 years with the manufacturing warranty and performance warranty to 27 years. The reason behind, as I said, there are three basic important quality control measures. Every manufacturer should follow. We are following. You can come and check. And for any warranty, there are definitely ifs and buts, terms and conditions associated with the warranty.
Because when we ship the material, we give the manual also how to install the panels, how to handle the panels. People run over the panel, they say that the panel will not crack. That is really, I have made a video also how to handle the panels. We gave, along with our suppliers, invoice, we gave them manual how to handle the panels. It is very important, sir. I will tell you, when we ship the material, as I said in my presentation, post-EL is very important. EL means electroluminescence test, where we need to check whether in any cell in the module it has any kind of micro crack. It's very important. We were the first actually to share the EL image to the customers. Post-EL image I am talking about. EL images means when we ship the material to you, whether it has any kind of small micro cracks. Degradation, the micro cracks is very important for the main reason of degradation. You should audit the factory whenever it is not possible to for a 5 kilowatt or 10 kilowatt manufacturers, 10 kilowatt buyers to go and visit the factory. You just go to the distributor and dealers to buy that. But if you buy consistently 100, 200 kilowatt or cumulatively in a year, if you buy a megawatt or 100 kilowatt also, definitely you can visit, you can observe the standard quality procedures. You need to understand how to handle the panels also. So if you manage this, definitely you are warranted for 25 years or more years, or maybe up to 5 years. But there is no need to worry, because it is within the limit and within the warranty. So in 10 years, it will not degrade more than 10%, or rather it will be less than 9%, 8%. And in 25 years, it will be less than 17% if there is no micro crack. We need to check the anodizing is proper in the frame. Otherwise, and if any bubbles are there, if you visit the factory, you will find if certain parameters are already mentioned that whether there is how bubble looks in the panel. If there is a bubble, definitely if backsheet is going to open about the quality. Thank you. Judge? That was backsheet failures. So I would just like to add how backsheet fails in the field. There are three layers in a typical backsheet. So one layer which you see is the first layer which protects the solar panel from harmful UV radiations and climatic conditions. Then there is inner layer which is the thickest layer, and the panel from the white you see from the panel side is the layer which reflects the light back in the solar panel. Now typically what happens, this 3-layer backsheet is generally bonded with the bonding chemicals, and if this bonding fails, you see a curve in the last layer of the backsheet. So to address this kind of issue, now there is one innovative backsheet which has come up. I would say this 3-layer is like a plywood. So if one layer fails, other 2 layers are not able to protect the panels. Now there are fused backsheets. I mean, all these 3 layers properties are fused into one single layer. It is like a wood. So if you remove one part of the wood, another part is also wood. So this kind of backsheets which we are using, these backsheets are patented by Expo, Belgium. And because of such kind of backsheets, we are able to increase our warranty to 27 years. So there are each and every components which are responsible for higher life of the solar panels. We can discuss about all the components, but we have a very short time, and I'm available of this. Working in the rooftop segment, I was working in the utility scale segment in Jinko Solar. While working in this segment, I found that many customers like 300 kilowatt, 400 kilowatt, they don't refer to data sheet also. So studying the data sheet and studying the installation manuals are very important in the performance of that solar panel, and that have to be looked after. Thank you. Ashok sir.
प्रकाश संजय कुलकर्णी. थोडं झटपट नाही, थोडं पुढे समोर सर. सर समोर. ओके, थँक्यू. ज्या पुण्याचे MSCDCLचे अधिकारी आहेत आणि इथल्या ट्रेनिंग सेंटरचे चीफ आहेत आणि ज्यांचं आम्हाला मास्माला नेहमी मार्गदर्शन लाभतं. त्याचबरोबर हा जो आता ते जे माहिती देणार आहेत ती माहिती पॉवर पॉईंटच्या उपयोगानं जे खालनं मॉनिटर करणार आहेत ते वरून बनसोडे सरांना की सर आपलं जे काही प्रेझेंटेशन आहे ते आपण चालू करावं. नमस्कार. कंझ्युमर आणि वेंडर दोन्ही आहेत. वेंडरही कंझ्युमर आहे, म्हणजे कंझ्युमरच आहे सगळे. मला एक सांगायचं आहे की महावितरण जे काम करते आता रूफटॉप सोलरमध्ये असू द्या नाहीतर बाकीच्या सर्व्हिसेसमध्ये असू द्या, आम्हाला मध्येच 7 अवॉर्ड मिळाले इंडिया लेवलचे महावितरणच्या सर्व्हिसेससाठी. तर महावितरण ऑलवेज फोकस ऑन द कंझ्युमर. कंझ्युमरला बेस्ट सर्व्हिसेस कशा देण्यात येतील त्या काम करत असतो. तर रूफटॉप सोलरचं जे काही आता सध्या आहे आपल्या महावितरणमध्ये इन्स्टॉलेशन, आता वेंडर फक्त रेसिडेन्शियलमध्ये काम करणारे नाही, ते इंडस्ट्रीयलमध्ये काम करणारे आहेत, कमर्शियलमध्ये करणारे आहेत, पब्लिक सर्व्हिसेसमध्ये करणारे आहेत किंवा बाकीचे जे काही मेडातर्फे आयसोलेटेड पॉवर सोर्सेस देतात त्याच्यामध्ये काम करणारे असतील. तर महावितरण जे आहे ग्रिड कनेक्टेड सिस्टीमच्या वेळेस महावितरणचा रोल जास्त येतो आणि ग्रिड कनेक्टिव्हिटी हवी असेल तर आपण जे काही रूफटॉप सोलर ग्रिड कनेक्टिव्हिटी पार्टमध्ये आलं त्यावेळेसपासून महावितरणनं वेब पोर्टल सुरू केलं. 2015मध्ये आपलं पहिलं रेग्युलेशन आलं होतं, त्याच्यामध्ये आपण इमिडिएटली पोर्टल सुरू केलेलं आहे. कंझ्युमरला डायरेक्ट वेंडर कंझ्युमरला पूर्ण ऑनलाईन पोर्टल आहे. कंझ्युमरला कुठेही न जाता आपल्या घरातून आपल्या मोबाईलमधून OTP बेस मोबाईलवर त्यांचा OTP येतो आणि त्यांचं ॲप्लिकेशन प्रोसेस होतं. कंझ्युमर ज्यावेळेस साईटला जातो mahadiscom.in त्याच्यावर पोर्टलमध्ये रूफटॉप सोलरची साईट आहे, परत पंपाची साईट आहे आणि ग्रिड कनेक्टेड सिस्टीमसुद्धा आहे. तर हे आपलं iSmartचं एक हे आहे, www.mahadiscom.in गेल्यानंतर iSmart हे आत्ता सध्याचे जे कंझ्युमर आहेत नेट कनेक्टेड त्याचा काउंट हा डायनामिक आहे. कंटिन्युअस तो कमिशन झाल्यानंतर हा काउंट वाढतोय आणि आपलं जे मेगावॅट आहे ते अपडेट होते. आता सध्याचं मेगावॅट आपल्याला दिसेल 984 मेगावॅट केलेले आपण ऑल कॅटेगरीमध्ये, जिचे ग्रिड कनेक्टेड, आणि ह्याच्यामध्ये 54,464 कंझ्युमरने बेनिफिट घेतलेलं आहे.
बरेच कंझ्युमर आणखी पाईपलाईनमध्ये आहेत. त्याच्यामध्ये आपल्या वेंडरला रिक्वेस्ट आहे की जे कंझ्युमर ऑनलाईनला आहेत अवेलेबल त्यांना इम्पॅनल वेंडरनी किंवा दुसरे वेंडर असतील की प्रायव्हेट करणारे काही कंझ्युमर असतील त्यांना सुद्धा इन टाईम सर्व्हिस देण्याची आपल्याला विनंती आहे. ह्याच्यानंतर आपलं 50 मेगावॉटचं टेंडर लाईव्ह आहे आता. सोलर रूफटॉप जे बेनिफिशरी आहेत त्याच्यामध्ये रेसिडेन्शियल कंझ्युमरलाच आपण MNREची जी स्कीम आहे ती आपण देत आहे. त्याची ॲप्लिकेशनची प्रोसेस आपण साईटवर आहे. आत्ताचा तो राऊंडवाला परत रिटर्न विजिट द साईट आणि ऑनलाईन ॲप्लिकेशन करू शकतात. त्याच्यानंतर पेमेंट त्याला करायचं आहे, ऑनलाईनच करायचं आहे. पेमेंट झाल्यानंतर ही कॅन अवेलेबल त्याला जी काही इम्पॅनल वेंडरची लिस्ट आहे ती त्याच्या लॉग इन ID ला अवेलेबल राहील. त्या झोनमधले किती वेंडर आहेत त्यांना त्याचे कॉन्टॅक्ट डिटेल्स, मेल ID आणि फोन नंबर बी भेटतील. ह्याच पद्धतीनं वेंडरला सुद्धा कंझ्युमर जे काही ॲप्लिकेशन करतात त्या झोनमधले सगळे कंझ्युमर त्याला दिसतात. त्याचे जे इम्पॅनल वेंडरची जी साईट आहे आपली त्याच्यावर लॉग इन केल्यानंतर ज्या ज्या झोनमध्ये तो क्लिक करेल त्या झोनमधले सगळे कंझ्युमर त्याला दिसतात. म्हणजे कंझ्युमरचे कॉन्टॅक्ट डिटेल्स दिसतात. तर ह्याच्यामध्ये वेंडर आणि कंझ्युमर जसं आपण जस्ट डायलचा काय ॲप्लिकेशन वापरले असतील आपण लोकांनी तर आमचा हाच प्रयत्न आहे की कंझ्युमरनी वेंडर चूज करावा आणि वेंडरनी कंझ्युमर चूज करावा. ह्या दोघांच्या एकमेकाच्या विश्वासावर तो ॲग्रीमेंट फॉर्म साईन होईल आणि पुढं तो वेंडरला असाईन होईल कंझ्युमर. म्हणजे तो दुसऱ्या वेंडरला तो कंझ्युमर दिसणार. हे झाली एक पॉसिबिलिटी करणं गरजेचं आहे. फिजिबिलिटी आणि सँक्शन ऑनलाईन जाईल, वेंडरला जाईल ॲज वेल ॲज दॅट कंझ्युमरला ऑनलाईन मेलवर त्याचं सँक्शन जाईल. मीटरिंग स्पेसिफिकेशन त्याच याच्यामध्ये अवेलेबल आहे. इमिडिएटली त्याला मीटर वेंडरचं काम आहे ते करू शकतात. इन्स्टॉलेशन हा वेंडरनी लवकरात लवकर करावे कारण कंझ्युमरचे ग्रीव्हन्सेस आपल्याकडे यायला नको आहे. त्यानंतर ती अपलोडिंगची फॅसिलिटी दिलेली आहे. हे झाल्यानंतर आमचे जे इंजिनियर असेल इन्स्पेक्शन करतील आणि इमिडिएटली त्याला ऑनलाईन जे काही मीटर असाइनमेंटचा प्रोसेस आहे लास्ट प्रोसेस मीटर असाइनमेंट झाल्यानंतर तुमचं रूफटॉप सोलर कमिशन झालं. याच्या पुढच्या महिन्यापासून तुम्हाला जी काही नेट मीटरिंगचे बेनिफिट आहे नेट माझ्यामध्ये 2015 पासून चालू असल्यामुळं सर्व लोकांना माहीत आहे. मीटरिंगमध्ये आपण त्यांचे जे युनिट जनरेटेड आहे किंवा एक्सपोर्टेड युनिट आपल्याकडे अकाउंट ठेवतो आणि माझ्याकडून घेतलेली पॉवर त्याच्यामध्ये दर महिन्याला आपण हिशोब करतो. ज्या महिन्यात त्यांनी माझ्याकडनं एक्सेस पॉवर घेतलेली आहे त्या महिन्याचं मी बिल देतो. ते काही 10, 20, 50 युनिटचं असेल आणि जर तुमचे बँककडे युनिट माझ्याकडे राहिले तर पुढच्या महिन्यात ते कॅरी करतात आणि एंड ऑफ द इयरला जर बँक राहिले तर त्याला आम्ही जनरिक रेटनी जे काही MRCने ठरवून दिलेले असतात त्याचे पैसे आपण तुमच्या बिलामध्ये देतो. ह्या पद्धतीनं नेट मीटरिंगचा कन्सेप्ट आपण महावितरणमध्ये अप्लाय करतो. हे करत असताना कंझ्युमरचं जे काही कॉन्टॅक्ट पॉईंट्स आहेत आमचे सब आहे, सेक्शन आहे, त्यांना जी काही सर्व्हिसेस आहे ती आमच्या पूर्ण महाराष्ट्रभर अवेलेबल आहे. आता माझ्याकडे सोलर सेलसुद्धा कॉर्पोरेट ऑफिसनं मंजूर केलेली आहे जेणेकरून आपल्याला मॅक्झिमम लोकांना जसे वेंडर आहेत माझ्याकडे 200-300 वेंडर आता इम्पॅनल होतील तर त्या लोकांना हँडल करण्यासाठी त्यांचे ग्रीव्हन्सेस असतील त्यांचे काही इश्यूज असतील ते करण्यासाठी आपण एक कमिटी केलेली आहे कॉर्पोरेट ऑफिसला. मास्माचे 2 रिप्रेझेंटेटिव्ह आपण घेतलेले आहेत त्याच्यामध्ये जे फील्डचे काही इश्यूज येतील इम्प्लिमेंटेशनमध्ये तर ते त्यांच्या थ्रू आमच्याकडे आले तर आपण प्रॅक्टिकल काय त्याच्यात चांगलं करता येईल आणि कंझ्युमरला सर्व्हिसेस कशी चांगली देता येईल ह्याच्याबद्दल महावितरण कमिटी आहे. आणि आपल्याला रूफटॉपमध्ये टॉप जी काही कंट्रीमध्ये स्टेट्स आहेत त्याच्यामध्ये जायचं आहे त्याच्यासाठी आपला सपोर्ट हवा. तर आपल्या सर्वांना विनंती आहे बिझनेस म्हणून करा. आता जे काही चालू होतं की हे पैसे वाढले ते पैसे वाढले पण तुम्ही इम्पॅनल आहेत, तुम्ही कॉन्ट्रॅक्ट घेतलेले यू हॅव टू डू द वर्क. त्या दृष्टीनं आपण काम केलं पाहिजे. एखादी ऑर्डर घेतली आणि कुठं तर मध्ये ट्रान्झिट आलं 2 महिन्यामध्ये चेंजेस आले तर चेंजेस डिस्कस न करता त्या कंझ्युमरला सर्व्हिस झाली पाहिजे. ह्या पद्धतीनं आपण करतो. कुठलेही कॉन्ट्रॅक्ट साईन करतो तर ती लॉस और प्रॉफिट त्याच्यानंतरचं असतं पण लोकांनी ती सर्व्हिस दिली पाहिजे. आता हे पॅनलची कॉस्ट वाढली किंवा हे वाढलं
ॲग्रीमेंट केली ते काम कंप्लीट झालं पाहिजे आणि त्या पिरियडला झालं तरच त्याच्यात मजा. अदरवाईज ते कंझ्युमर 100 लोकांना सांगणार ही एजन्सी काम करत नाही. त्या गोष्टी घडायला नको आहे. आपण आता एक युनायटेड म्हणून काम केलं पाहिजे. तुम्ही इम्पॅनल झालाय, तुम्ही टेंडर भरलेला आहे, आम्ही इम्पॅनल व्हेंडरचे लिस्ट दिलेली आहे आणि जे काही आपण बेंचमार्क कॉस्ट असेल किंवा तुम्ही टेंडरची फाईन कॉस्ट असेल त्या कॉस्टला आता कामं झाली पाहिजेत. जिथं टेलरमेड आहे तिथं म्युच्युअली ॲग्रीड तुमचे कंझ्युमर आणि तुमच्यात झालेला ॲग्रीमेंट अपलोड करा आणि लोकांना जास्तीत जास्त सर्व्हिस द्यायचा आपण प्रयत्न करू. आपल्याला हे 50 मेगावॉट फक्त तुम्हाला टेंडर इम्पॅनलमेंटमध्ये आहे, पण हे 100 मेगावॉट आपल्याला ऑलरेडी MNREने सँक्शन दिलेलं आहे आणि MNRE ऑफिसनं आपल्याला कमिटमेंट बी दिलेली आहे की आपण जर हे 70 मेगावॉटपर्यंत कमिशन झालं तर तुम्हाला आणखी जे काही लागणार आहे टॉपअप ते सुद्धा द्यायला तयार आहे. तर महाराष्ट्रात आता मॅन्युफॅक्चरर असतील किंवा व्हेंडर असतील किंवा इंडिकेटर असतील किंवा कॉन्ट्रॅक्टर असतील यांनी किती फास्ट पळायचं आता त्यांनी ठरवायचं आहे. आपल्या टेंडरची डेट आता 15 महिने होती ती आपण 2 वर्षाला MNREने बी टाईम दिलेला आहे. तर ह्या पिरियडमध्ये मॅक्झिमम कामं करावे आणि आपल्या महाराष्ट्राच्या कंझ्युमरला जास्तीत जास्त सबसिडी द्यायचा प्रयत्न केला पाहिजे. सबसिडीबद्दल बोलतो, कंझ्युमर असतील इतर सबसिडी अशी आहे MNREची सेंट्रल गव्हर्नमेंटची जी 1 ते 3 KW पर्यंत सिस्टीमला 40% सबसिडी इंडिव्हिज्युअल ग्राहकाला मिळते आणि त्याची जर 3 ते 10 मध्ये 7 KW वरच्या त्याला 20% मिळते. म्हणजे एखाद्या क्लायंटनी 10 KWचा प्लांट लावला तर त्याला 10 KWची जी काय रेंज आहे 10 ते 100 मधली त्याचा रेट लागेल आणि त्याला पहिल्या 3 KW वर 40% मिळेल आणि वरच्या 7 KW वर 20% मिळेल. या पद्धतीनं तुम्हाला सबसिडी व्हेंडरला दिली जाईल. कंझ्युमरनं तेवढे पैसे कमी द्यायचे व्हेंडरला आणि कंझ्युमरने जे काही 60% पैसे किंवा जी सबसिडी कॅल्क्युलेट होईल त्याच्या व्यतिरिक्त पैसे व्हेंडरला द्यायचे किंवा तुमचं टेलरमेड काय असेल एस्टिमेशन तुम्ही केलेलं असेल त्याचे पैसे व्हेंडरला द्यायचे. त्याच्यात बी MNREनं आता ॲग्रीमेंट केलेलं आहे. त्याचा एक फ्लो चार्ट दिलेले आहे 5 टर्म्समध्ये 20% दिलेले आहेत त्या ॲग्रीमेंटमध्ये आहे. तर त्या टर्म कंडिशन कंझ्युमरकडनंही पाळल्या गेल्या पाहिजेत आणि व्हेंडरकडनंही पाळल्या गेल्या पाहिजेत जेणेकरून आपल्याला अर्ली कम्प्लिशन ऑफ प्रोजेक्ट करता येईल. इथं सोसायटीचे बी काही मेंबर्स असतील तर सोसायटीचं कॉमन कनेक्शन असतं तर त्याला सुद्धा आपण सबसिडी पास करतोय. त्याला 20% जे काही व्हेंडरचे जे काही आमच्याकडे अकाउंट नंबर्स असतात त्याच्यावरती सबसिडी पास होते. आता आपण जवळजवळ 2.5 कोटी मागच्या टेंडरची सबसिडी पास केलेली आहे. जे काही व्हेंडर काम करत होते त्यांना सबसिडी पास केलेली आहे. आता आपण ते टेंडर क्लोज करतो. ह्या टेंडरमध्ये 50 मेगावॉटमध्ये मॅक्झिमम लोकांनी काम करावं आणि या आपल्या महाराष्ट्रीयन कंझ्युमरला बेनिफिट द्यावा. थँक्यू. थँक्यू सर. अतिशय खरं तर 25 मेगावॉटची जी सबसिडी होती त्या सबसिडीला आम्ही मास्माच्या थ्रू बराच विरोध केला होता किंवा त्याला बरेच मॉडिफिकेशन द्यायचा प्रयत्न केला होता की जे त्यावेळी मानले गेले नाहीत. त्यामुळे आम्ही लोक त्यातनं बाहेर होतो. परंतु जेव्हा MNREपर्यंत ही बातमी गेली त्यांना कळालं की बाबा मास्मा एकजुटीनं किंवा मास्माच नाही तर गुजरात सोडून बाकीच्या राज्यात हा सक्सेसफुल होत नाही आहे. त्याची कारणं जेव्हा त्यांच्या लक्षात आली तेव्हा त्यांनी नवीन जे 50 मेगावॉटचं केलं त्यात बऱ्याच दुरुस्त्या केल्या. त्यात त्यांनी एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी मान्य केली की जी काही सबसिडी आहे त्याच्याकरता फक्त आम्ही बेंचमार्क कॉस्ट ठेवलेली आहे. ॲक्च्युली प्रत्येक साईट ही वेगळी आहे त्यामुळे तिथे येणारा खर्च वेगळा असेल. तो वेगळा येणारा खर्च तुम्ही तुमच्या क्लायंटकडनं घेऊ शकता. त्याच्यासाठी ॲग्रीमेंट करा आणि बेंचमार्क कॉस्ट ही फक्त सबसिडी कॅल्क्युलेशन करता राहील. हे महत्त्वाचा बदल केला. अनेक टेक्निकल इश्यू होते तेही त्यांनी बदलून घेतले आणि हे सर्व करताना आम्ही विजय सिंगल CMDकडे गेलो. त्यांनी एक टाईम बाउंड प्रोग्रॅममध्ये हे करण्याकरता बनसोडे सरांना आणि त्यावेळेचे जे कमर्शियल डायरेक्टर होते चव्हाण सरांना सांगितलं आणि वेळोवेळी मास्मानी त्यांना बरोबर सहकार्य करून आपण आजपर्यंत इथं आणलेलं आहे. या ह्याच्यात काही सर ॲड करायचं असेल सुके सरांना तर मी विनंती करतो. सुके सर काही या पॉईंट राहिले असतील तर तुम्ही ॲड करा. गुड आफ्टरनून एव्हरीवन. मी प्रवीण सुके, कार्यकारी अभियंता, महावितरण मुख्य कार्यालय इथे काम करतो. ॲक्च्युली या स्कीम संदर्भात माननीय बनसोडे साहेबांनी ऑलरेडी सगळं ब्रीफ केलेलं आहे प्रॉपर.
आणि सर्वप्रथम मला ॲक्च्युली मास्माचं अभिनंदन करायचं आहे. त्यांनी एवढा मोठा आणि सक्सेसफुल या लेवलला प्रोग्राम करून दाखवला. खूप खूप अभिनंदन त्यांना. ॲक्च्युली आता समीर गांधी साहेबांनी पण एक सांगितलं की मागच्या टेंडरमध्ये त्यांनी आपल्याला अपोज केलेला ॲग्री, थोडे कंडिशन्स होते, जे पण कंडिशन्स असतील त्यावेळेस, पण आम्ही त्यामध्ये काम केलेलं नाही किंवा आमच्या काही चुका असतील मे बी, पण आम्ही सांगतो म्हणजे साहेब पण आहेत, आम्ही सकाळी रोज 4-4, 5-5 वाजेपर्यंत बसून काम करत होतो कोविडच्या त्यावेळेस, आणि सकाळी उठून आम्हाला 8 वाजता उठून परत प्रेझेंटेशन द्यावं लागत होतं साहेबांना, मोठ्या साहेबांना. तर या पद्धतीने आम्ही कामं केले होते त्यावेळेस. तर एवढं वर्क प्रेशर होतं त्यावेळेस. तर आमचं असं कधीच नव्हतं की आमचा प्रोजेक्ट फेल झाला. आम्ही त्याच्या सक्सेस करताच प्रयत्न केला, पण ठीक आहे जे झालं. आता नंतर मास्मासोबत मिळून आम्ही एक कमिटी पण बनवली. त्याच्यामध्ये त्यांचे सजेशन्स घेऊन काय आपण अकोमोडेट करू शकतो हे सगळं अप टू टॉप मॅनेजमेंटपर्यंत कन्सिडर केलेले आहेत आम्ही, आणि जेवढे अकोमोडेट करता आले मॅक्सिमम तेवढे केले आहे. अकॉर्डिंगली आम्ही जे ऑनलाईन पोर्टलमध्ये ते चेंजेस पण हे केले आहेत, ऑलरेडी इनबिल्ट इन प्लेस आहेत ते चेंजेस पण. आता जसं साहेबांनी बोलले अप्रॉक्सिमेटली 100 वेंडर्स 50 मेगावॉट टेंडरमध्ये ऑलरेडी इम्पॅनल झाले आहेत आणि ते ऑनलाईन सगळ्यांना दिसत आहेत तिथे. तर सगळ्यांचं म्हणणं असं आहे की आता सगळे आपण एकमेकांशी कॉपरेट करून, जसे आपल्या टीममध्ये अकोले साहेब होते आणि गांधी साहेब होते, मुथा साहेब होते, यांनी खूप कॉपरेट केलं मास्मा थ्रू, म्हणजे ॲज अ रिप्रेझेंटेशन फ्रॉम एनी ऑर्गनायझेशन विथ MSDCL. म्हणजे आम्हाला प्रत्येक सेपरेट माणसाला इंडिव्हिज्युअल एंटिटीला सामोरं नाही जावं लागलं. बेसिकली सगळ्यांचे ओपिनियन हे घेऊन यायचे, मग आम्ही डिस्कस केले हे विषय, त्याच्यामधनं एक मार्ग काढण्याचा प्रयत्न केला आणि असं आम्ही समोर वाढून हे टेंडर फायनली आम्ही फ्लोट केलं. तर याच्यामध्ये आम्हाला ॲक्च्युली ऑब्वियसली मास्माकडून आणि ऑल ओव्हर महाराष्ट्रामधून चांगला रिस्पॉन्स येतो आहे आपल्याला. जवळपास असं एक्सपेक्टेड आहे की आपल्याकडे 250 ते 300 एजन्सीज इम्पॅनल होऊ शकतात, आणि पार्ट वाईज आपलं टेंडर साहेबांनी जसं सांगितलं पार्ट एमध्ये आहे 1 ते 3 पर्यंत, पार्ट बी मध्ये 3 ते 10 आहे, पार्ट सी मध्ये अबाव 10 to 100 आहे, पार्ट डी मध्ये अबाव 100 to 500 किलोवॉट आहे. तर पार्ट वाईज जवळपास आपल्याकडे मोर दॅन 400 इम्पॅनलमेंट होऊ शकतात. तर स्कोप खूप आहे. MNREने पण आपल्याला कॅपॅसिटी वाढवून ऑलरेडी दिली आहे. 50 ते 100 मेगावॉट त्यांनी ऑलरेडी कॅपॅसिटी केली आहे. तर ते सगळं आता तुमच्यावरती डिपेंड करतं. तुम्ही प्रोग्रेस द्या, कॅपॅसिटी देण्याची ही गॅरंटी आम्ही देतो MSDCL करतो तुम्हाला. तर तुम्ही थोडं पॉझिटिव्ह अप्रोच करा. आम्ही नेहमी तुमच्यासोबत आहे, पॉझिटिव्ह आहेत फील्डला इश्यूज आहेत ॲग्री, पण आम्ही ते पण सॉर्ट आउट करण्याचे प्रयत्न करतोय. आणि आता इन फ्युचर आम्ही हा प्रोजेक्ट आमचं ॲडव्हर्टाइजमेंट आम्ही स्टार्ट करणार आहे आता थ्रू न्यूजपेपर, इलेक्ट्रिसिटी बिल, TV, रेडिओ, याच्या थ्रू सगळं आम्ही कॉर्पोरेट करणार आहे इश्यू, जेणेकरून याच्यामध्ये अजून कंझ्युमरकडनं रिस्पॉन्स चांगल्या प्रकारे वाढेल आणि तुम्हाला पण त्याची मदत होईल. ॲट प्रेझेंट आपल्याकडे 9 मेगावॉटच्या ॲप्लिकेशन सिस्टममध्ये पेंडिंग आहेत. मी मागे मीटिंगमध्ये पण बोललो आहे हा विषय, पण यांचं थोडा काय तो BCDचा विषय आहे. ते म्हणतात की 18-19 थोडी मीटिंग आहे त्यांची, त्याच्यानंतर ते कॉल घेऊन, पण 10 मेगावॉटचे अप्रॉक्सिमेटली ॲप्लिकेशन्स आता पेंडिंग आहेत. तर तुम्ही त्याचा फायदा घ्या, लोकांना पण फायदा पोहोचू द्या, तुम्ही पण वाढा, सगळे वाढा एकदम. थँक्यू. त्यांच्या MSDCLच्या ट्रेनिंगचे मेन आहेत, आणि जेव्हा जेव्हा मास्माला काही मदत लागलेली आहे टेक्निकल पॉईंटबद्दल किंवा योग्य अधिकाऱ्यांना आमचे जे काही ग्रॅव्हेन्स आहेत ते पोहोचवण्यासाठी, तर त्यांनी अतिशय प्रोॲक्टिव्ह आम्हाला मदत केलेली आहे. तर मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद समीरजी. जसं सरांनी, आमच्या दोन्ही सरांनी सांगितलं, मास्माचं खरं तर इथे ग्रँड अभिनंदन केलं पाहिजे. एक चांगला इव्हेंट लोकांसाठी केला, आणि पुणे हे सोलरसाठी हब आहे. फक्त मला आज थोडंसं मनात खटकतं आहे, म्हणून मी समीरजींना म्हटलं मला बोलायचं आहे. आज सकाळच्या न्यूजपेपरमध्ये सुरुवातच महावितरणच्या विरोधात होती. आपला चष्मा का बदलत नाही महावितरणबद्दल? आशिया खंडातली टॉप मोस्ट युटिलिटी आहे. सगळ्या क्षेत्रामध्ये आपण लिडिंग आहोत. बाकीच्या स्टेटचे डिस्कॉम्स या महावितरणला फॉलो करतात. सरांनी सांगितलं तसं 7 अवॉर्ड मिळालेले आहेत. तुम्हाला कदाचित ते पटत नसेल, पण जेव्हा नॅशनल फोरमवर, इंटरनॅशनल फोरमवर जेव्हा रेकग्नाइज केलं जातं, तर महावितरण इज वन ऑफ द बेस्ट ऑर्गनायझेशन. आपल्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन कदाचित ते आपलं आहे म्हणून त्याच्याबद्दल तेवढं काही वाटत नसेल, पण आय एम प्राऊडली सेइंग हिअर की बाबा महावितरण ही प्रत्येक गोष्टीमध्ये लिडिंग आहे. आज जर तुम्ही स्मार्ट हे लगाई ना 984 मेगावॅट इन्स्टॉल आपण केलेलं आहे सोलरचं. हे काही कमी आकडा आहे का? आपण कदाचित आजूबाजूच्याबद्दलच खूप जास्त प्रशस्ती करतो आहोत. असतीलही, जसं दोघंही माझे वरिष्ठ म्हटले,
ग्राउंड लेवलला मुथाजी, समीरजी यांची सगळी टीम ऑलमोस्ट माझं आठवड्यातनं बोलणं होत आहे. स्पेशली पुण्याच्या बाबतीतले विषय होते. आपल्याकडे 4 CFC आहेत पुण्यामध्ये. या 4 CFCच्या लोकांनाही आपण ट्रेन केलेलं आहे की सोलरच्या बाबतीत काय करायचं आहे. जर तुम्ही बघितलं असेल तर कालपासून स्टॉलवर आम्ही सगळेच लोक आहोत. म्हणजे आमचे हेड ऑफिसचे कार्यकारी अभियंता आहेत, मी आहे स्वतः, आमची सगळी टीम आहे. सो हे काही विरोधात जायच्यासाठी नाही ना, आम्ही एवढं ओपनली येतो आहोत का तर हा विषय फक्त महावितरणपुरता नसून हा वर्ल्ड सिनारिओ आहे. आपल्याला रिन्युएबल प्रमोटच करायचे आहे सगळीकडे आणि महावितरणला जिथून कुठून सोर्सेसमधून मिळणार आहे. एक तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्यावर RPPO आहे, रिन्युएबल पॉवर परचेस ऑब्लिगेशन. हे सगळ्याच तुम्ही सगळे ज्ञात असाल याच्या बाबतीत. त्यामुळे आम्ही त्याला विरोध करणे हा विषय नाही. काय विषय होतो, कधी कधी वेंडरला काही ठिकाणी लोकल लेवलला अडचणी येतात. त्याच्यामध्ये दोन्ही बाजू असतात. आज कालच्या माझ्या याच्यानंतर मी फेसबुकवर कमेंट टाकली की असं असं आम्ही सेमिनार घेतला, तर तुमच्यातल्याच एकाचा मला रिप्लाय आला की नाही या ठिकाणी ही अडचण झाली होती, आम्हाला 2 महिने लागले. मग मी त्याच्या तळाशी गेलो, लक्षात आलं तर त्यांची साईटच कंप्लीट नव्हती. हे 2 महिन्यापासून पेंडिंग आहे. तुम्ही आमच्याबद्दल सांगतायत, परंतु कुठेतरी हा विषय तुम्ही पण विचार करा की दोन्ही साईडचे विषय आणि आम्हाला अपोज करून याच्यातनं काही साध्य करायचं नाही. आम्ही सपोर्टसाठीच आहोत. काल आमचे इथले स्थानिक मुख्य अभियंता आले होते, आज आमचे हेड ऑफिस रिप्रेझेंट करणारे मुख्य अभियंता आहेत. आम्ही सगळे जेव्हा एवढा ओपन फोरमवर येत आहोत निश्चितच पब्लिकसाठीच आहोत. थोडासा आमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदला. कुठेतरी तुम्ही आम्हाला जोक्समधून त्या मीम्समधून बाहेर काढा. गेले 62 वर्ष, मगाशी 25 वर्षाच्या वॉरंटीचा विषय चालला होता, गेले 62 वर्ष या राज्याच्या प्रगतीला महावितरण पूर्णपणे वाहून घेतलेलं आहे आणि जी काही प्रगती आहे त्यामध्ये महावितरणचा मोठा रोल आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही आम्ही वेगळे नसून पॉवर सेक्टरचे एक स्टेक होल्डर आहोत आणि त्यामुळे आमच्याकडे दिलेली जबाबदारी आम्ही पार पाडणार आहोत. तुमच्याकडची तुम्ही करा, आपण मिळून समाजाला पुढे नेऊया. धन्यवाद. अतिशय महत्त्वाचं वाक्य त्यांनी सांगितलं की आपण आणि जी काही प्रगती करायची आहे ती आपण एकत्र येऊन करायची आहे. आप 2 गज चलो, हम 2 गज चले, शायद ये सफर जल्दी खतम हो जाए. 62 वर्षाची कंपनी आहे आणि त्याच्यामुळं आता आपल्याला इथं लाईट पण आहे आणि गारवा पण आहे. आपण नेहमी आपण जे कॉम्पिटिशन करतो ना ती वरच्यांची करतो आणि त्याच्यामुळं कदाचित आपल्याला MSCDCL मधल्या काही त्रुटी दिसत असतील. त्रुटी त्यांनाही मान्य आहेत, पण त्रुटी कुणामध्ये नाही आहेत, आमच्यामध्ये आहेत, तुमच्यामध्ये आहेत. परंतु तुमचा हा विश्वास जो आहे की या त्रुटीवर आपण एकत्र येऊन मार्ग काढू, हा आमच्या दृष्टीनं सगळ्यात दिलासादायक प्रकार आहे. त्यामुळं मी परत एकदा संतोषजींचा आभार मानतो. आणि एक आता या टेंडरसाठी नेमकं MSCDCLनी काय काय पावलं उचललीत म्हणजे आम्ही पाहिलं तर एक तर सगळ्यात पहिल्यांदा MSCDCLनी एक स्पेशल सेल तयार केलेला आहे इशूला. त्यामुळे काही छोटा जरी इश्यू आला तरी आपण लगेच फोन करतो आणि सुटे साहेब किंवा त्यांचे सहकारी आहेत, अरविंदजी, महाकाळकर सर आहेत, एक 2-3 लोकांची टीम आहे. छोट्या छोट्या इश्यूसाठी सुद्धा ते म्हणणं ऐकतात आणि एखाद्या सब डिव्हिजनमध्ये किंवा काही विचित्र घडत असेल तर ते तिथनं फोन करतात आणि आपले प्रश्न ते सॉल्व्ह करून देत आहेत. जेव्हा आम्ही टीम घेऊन सगळ्यात पहिल्यांदा MSCDCLला गेलो होतो त्यावेळी चव्हाण सर होते, कमर्शियल डायरेक्टर. त्यांनी पाहिलं की अनेक इश्यूज आम्ही त्यांच्यासमोर मांडल्या. त्यांनी 2 मिनिटात एक हाय लेवल कमिटी अपॉइंट करून टाकली. या हाय लेवल कमिटीमध्ये MSCDCLचे सगळ्यात टॉपचे 3 CE, ज्यात बनसोडे सर आहेत, टेस्टिंगचे CE आहेत, ITचे TE आहेत, आणि ते म्हटले की तुमच्याकडनं 2 एक्सपर्ट्स द्या. त्याप्रमाणे जयजी अकोले आणि मी हे त्या कमिटीचा आम्ही सदस्य झालो आणि त्या कमिटीच्या त्यांनी पुढच्या 2 महिन्यात 3 मीटिंग्स घेतल्या आणि अनेक गोष्टी पारित केल्या. अर्थात सर त्यातल्या काही गोष्टी अजून थोड्या पुढं व्यवस्थित प्रकारे इम्प्लिमेंट व्हाव्यात एवढीच आमची इच्छा आहे. आणि आज सुट्टी होती शनिवार रविवार, परंतु सुटे साहेबांना त्यांच्या मनाविरुद्ध म्हणा किंवा त्यांना खरं तर सुट्टीची गरज आहे, तरी पण साहेबांनी आदेश दिला की तुम्ही सर्व लोक गुजरात मॉडेल म्हणतात, तर तुम्ही जावा गुजरातला. तिथं काय आहे सॉफ्टवेअर, कसं काम करतायत ते पहा आणि आपल्याला काय बदल करून घेता येईल हे पहा. तर पाठीमागच्या आठवड्यामध्ये 2 वेळा ते जाऊन आले त्यांची टीम आणि तिथलं काय काय आहे सॉफ्टवेअर हे त्यांनी पाहिलं. तिथे एक GIZ नावाची कंपनी आहे, तर त्या GIZशी त्यांनी बोलणी केली आणि आपल्या ह्याच्यात काय काय रिफाईनमेंट करून घेता येईल त्याप्रमाणे ते रिफाईनमेंट करत आहेत. ते लीड्स कलेक्ट करतायत लोकांमध्ये जाऊन आणि ते लीड्स जे काही आपले एमपॅनल व्हेंडर आहेत त्यांना देत आहेत. ॲडव्हर्टाइजमेंट ते करणार आहेत आणि ज्याच्यामध्ये हा सोलरचा जो काही अवेअरनेस आहे तो लोकांपर्यंत पोहोचवणार आहेत. आणि ऑलरेडी त्यांनी सोलर रूफटॉप ॲप्लिकेशनसाठी पोर्टल सज्ज केलेलं आहे. तर मला वाटतं की जेव्हा महावितरणनी एवढ्या सर्व प्रोॲक्टिव्ह स्टेप घेतलेले आहेत, MNREसुद्धा भक्कमपणे त्यांच्या पाठीशी उभी आहे, कारण अनेक ज्या टेंडरमधल्या गोष्टी आम्हाला चेंज करायच्या होत्या
त्या खरं तर महावितरणच्या कार्यकक्षेत नव्हत्या, त्या MNREच्या कक्षेत होत्या, पण त्या आम्ही करून घेतलेल्या आहेत. परत एकदा मी हे तिघंही महावितरणचे अधिकारी इथं आले आणि त्यांनी आपला महत्त्वाचा वेळ देऊन हा जो एक आपला जिव्हाळ्याचा विषय आहे तो त्यांनी हँडल म्हणजे आपल्याला समजावून सांगितलं आहे, त्याबद्दल मी धन्यवाद मानतो. आणि एक दोन कोणीतरी माझ्याशी हात वरती केले होते प्रश्न करते, 1-2 मिनिटं. प्रश्न विचारायचे एक म्हणजे थोडं मागचं आहे, कारण मागं जर थोडं रिव्ह्यू एक मिनिट माहिती दिलाय. हा प्रश्न सरांनाच विचारायचा आहे, मुद्दाम विचारतो कारण जे मागं झालं ते पुढं होऊ नये त्यासाठी प्रश्न आहे. मागच्या टेंडरमध्ये आम्हाला पार्टिसिपेट व्हायची इच्छा होती, पण काही टेक्निकल म्हणा, कमर्शियल इश्यू म्हणा, यामुळे आम्ही होऊ शकलो नाही. पण यावर्षी आम्ही झालेलो आहोत. तर मागच्या टेंडरमध्ये ते 25 मेगावॉटचं होतं, ते किती कॅपॅसिटीला फायनल झालं, किती कॅपॅसिटी त्याच्यात इन्स्टॉल झाली? आता 2 मेगावॉटचा क्लोज होते ते, 2.2 वगैरे. ओके, 2.2. मग 25चं 2.2 झालं. मग ह्याच्यामध्ये थोडंसं मार्गदर्शन यासाठी आलं की ह्या वेळेला ते जे काय होऊ शकलं नाही किंवा त्याचे काय कारणं आहेत, तर त्याच्यात तुम्हाला कुठली मेन कारणं वाटतात की त्यामुळे ते झालं नाही आणि आता ते त्या टेंडरबद्दल जास्त मुवमेंटला रिस्ट्रिक्शन्स होते आणि इम्पॅनल वेंडर सुद्धा कमी होते आणि ज्या काही ग्राहकाच्या अटेंड करायला जे टाईम होतं ते कंटिन्युअस आपण मुवमेंटला सुद्धा वेंडरला आम्ही दिले होते परमिशन्स, पण त्या काही मुवमेंट नाही झालेल्या, ते एक रिझन्स आहे. दुसरं त्या पिरियडला माझ्या मते कॉस्टसुद्धा राईज झाल्यामुळं लोकांनी रिस्पॉन्स नाही केलेला. आणि काय SBD त्याच्यासाठीच आलेलं आहे. आपलं जे टेंडर होतं आपण 2-3 स्टेटचं कंबाईन करून आपण टेंडरच्या टर्म कंडिशन टाकल्या होत्या पहिल्या 25 मेगावॉटमध्ये. त्याच्यानंतर MNREला लक्षात आलं की प्रत्येक स्टेट वेगवेगळ्या टर्म कंडिशन टाकते आणि टेंडर फेल्युअरचे चान्सेस वाढतात. तर ह्या ज्यावेळेस 50 मेगावॉटचं टेंडर आपण केलं त्यावेळेस स्टँडर्ड बिडिंग डॉक्युमेंटच MNREने दिलं आणि ज्या काही इम्प्लिमेंटिंग एजन्सी डिस्कॉम्स आहेत त्यांना सांगितलं की हे स्टँडर्ड बिडिंग डॉक्युमेंट आहे, त्याच्यात तुमचे फिलिंग द ब्लँक्स भरा, काय तुमचे हे आहेत ब्लँक्स ते भरा आणि ते अपलोड करा. त्याच्या पद्धतीनं आता आपण केलेलं आहे. मागच्या टेंडरच्या आणि ह्या टेंडरमध्ये बऱ्याच टर्म कंडिशन चेंजेस आहेत. आता लेटेस्टसुद्धा आपल्याला अपडेट कळाल की जे FDR होते ते आपण फुल कॅपॅसिटी अलोकेशनचा घेणार होतो आपण, जे म्हणजे लोकांनी बिल केली त्याला सुद्धा MNREने परवाच आपल्याला कन्सर्न दिला की यू कॅन पार्टली घ्या आणि लोकांना जी काय मिनिमम कॅपॅसिटी 50 kW 100 kW आणि 300 तर ह्या पद्धतीने तिथं रिलॅक्सेशन दिलेलं आहे. म्हणजे हा विषय असा होता की त्याचं जे काही कॅपिटल आहे ते कुठं तर FDRमध्ये किंवा बँकेमध्ये जात होतं, तर त्याला सपोर्ट दिलेलं आहे. दुसरं आणखी ह्याच्यामध्ये चेंजेस झालं की पेनल्टी क्लॉज होता आपला की जे अलोकेटेड कॅपॅसिटी होती, समजा त्याचं कम्प्लीट नाही झालं काम तर जेवढं बॅलन्स राहील त्याच्या पद्धतीनं त्याची पेनल्टी होती, ती सुद्धा MNREनं विड्रॉ केलेली आहे. ह्याचा अर्थ काय झालं की MNRE असेल किंवा महाडिस्कॉम इज अ इम्प्लिमेंटिंग एजन्सी, जे MNRE ट्रू स्पिरिटमध्ये सांगते ते आम्हाला पुढं राबवावं लागणार आहे. कारण उद्या सबसिडी नाही मिळाली तुम्हाला वेंडरला तर तो एक मोठा ग्रीव्हन्स होऊ शकतो. तर जी काही MNREच्या टर्म कंडिशन आहे, स्पेसिफिकेशन असतील आणि क्वालिटी असेल, याला सगळ्या वेंडरनी अबाईड राहून काम करावं जेणेकरून त्यांची सबसिडी कुठल्याही कंडिशनमध्ये विथड्रॉ किंवा विथहेल्ड करावं लागणार नाही आहे. तर या पद्धतीनं आता काम करावं लागेल. नक्कीच काही गोष्टी ॲप्रिशिएबलच आहेत, प्रश्नच नाही. कारण आता मागचा जर 25 मेगावॉटचा जर काळ बघितला आणि त्याच्यानंतर कोविड आपण 25 मेगावॉट डिस्कस करण्यात काही हे नाहीये. आता 50 मेगावॉट मध्ये तुम्ही इम्पॅनल आहे का मला ते क्लिअर होऊ द्या. हो आहे इम्पॅनल. किती KW घेतलं तुम्ही? तर आता परवाच आमचं किती KW घेतलं अलोकेशन? आम्ही 100 घेतलं. 100 घेतलं का? 200 नाही घेतलं का? 500 नाही घेतलं? आता 100 घेतलं तुम्ही, किती दिवसापूर्वी इम्पॅनल झाले. तर ट्रू स्पिरिट मध्ये पुढं नाही जात तुम्ही लोक. नाही सर, ट्रू स्पिरिट आता 100 KW घेतला असेल आणि तुम्ही जरा महिन्याच्या अगोदर जर इम्पॅनल झाला असेल तर आता एक 20-25 KW तर तुमच्याकडे ऑर्डर हवी. इफ दॅट इज नॉट देअर मग वेंडर इम्पॅनलमेंट करायचं आणि थांबायचं आहे का? ठीक आहे सर. सेकंड क्वेश्चन. हॅलो हॅलो सर, ही सबसिडी सर मला प्रश्न विचारायचा आहे की आपल्या जॉईंट कमिटीमध्ये आपण केल्यानंतर 24 तासात ते अपडेट होईल आणि ते होतं पण आहे.
ऑनलाईन अपडेट 24 तासात होतं आहे, पण जेव्हा आम्ही नेट मीटरचं ॲप्लिकेशन सबमिट करायला जातो तेव्हा पुढच्या बिलिंग सायकलमध्ये म्हणजे बिलावर जोपर्यंत त्याचा इफेक्ट येत नाही तोपर्यंत थांबावं लागतं. तर याच्यामध्ये काहीतरी सुसूत्रता आली पाहिजे आणि तो कालावधी जर कमी झाला तर आमचं प्रोजेक्ट कम्प्लिशन पण तेवढं कमी होईल. आणि अजून एक प्रश्न असा होता सर याच्या जोडीला की आत्ता बऱ्याच ठिकाणी असं होतं आहे की न्यूट्रल सप्लाय जो आहे तो जर आपण काढला तर इन्व्हर्टर आयलँड झाला पाहिजे असं बऱ्याच ठिकाणी आम्हाला अडचण येते. तर बऱ्याच इन्व्हर्टर्स तसे होत नाही, कारण एक पेज काढल्यानंतर इन्व्हर्टर आयलँड होऊन जातो, पण न्यूट्रल काढल्यानंतर तो होत नाही. तर त्याच्यामध्ये स्पेशल गाईडलाईन काय आहेत, म्हणजे तशी कंपल्शन आहे ते तसं असेल तर सिस्टीममध्येच तसे विचार करावे लागतील. तुमचे मॅन्युफॅक्चर काय गाईडलाईन्स देतात, मॅन्युफॅक्चरचं काय आहे आयलँडिंगची कन्सेप्ट आणि इलेक्ट्रिक इन्स्पेक्टरच्या सेफ्टी पॉईंट ऑफ व्ह्यू काय एक्सपेक्टेड आहे ते झालं पाहिजे. आणि दुसरं जो मीटर असाइनमेंटचा विषय यांचा, मीटर असाइनमेंटला जर ज्यावेळेस डॉक्युमेंट अपलोड केले जातात आणि साईट व्हिजिट झालेली आहे त्याच्यानंतर आपण क्लोज लूपमध्ये हे सगळा प्रोसेस फ्लो फॉलो करणार आहे, आपला डॅशबोर्ड होणार आहे आणि ज्यावेळेस तुमचं अपलोड झालेलं डॉक्युमेंट 1-2 दिवसाचं 3 दिवसाचं SOP झाल्यानंतर जर पेंडिंग असेल तर त्याच्या हायर अथॉरिटीला आपण सिलेक्ट करणार आहे मेसेज की याच्या लॉगिनमध्ये एवढे ॲप्लिकेशन पेंडिंग आहेत, त्याला मॉनिटरिंग सिस्टीम आले का ऑटोमॅटिक कंट्रोल होईल. आणि इंडिव्हिज्युअल काय ग्राहकाचं किंवा इंडिव्हिज्युअल वेंडरचं काही ग्रेव्हन्सेस असेल दे कॅन डायरेक्टली कॉन्टॅक्ट टू अस ऑन सोलरच्या मेल ID वर टाकू शकता आणि इंडिव्हिज्युअल कॉल केले तरी सुद्धा आपण त्याला एंटरटेन करू. म्हणजे बेसिकवर असणार आहे की इन्क्लुडिंग GSTच्या प्राइसवर? ओके, इन्क्लुडिंग GST. तुम्ही मागच्या टेंडरमध्ये होते का? नाही नाही सर. ॲक्च्युली ही जी आता डिस्कवर्ड कॉस्ट आहे दॅट इज एक्सक्लुडिंग GST. आणि तुम्हाला याच्यामध्ये जेव्हा तुम्ही इनवॉइस रेज कराल दॅट विल बी इन्क्लुडिंग GST. तर तुम्हाला सबसिडी जी राहील दॅट विल बी इन्क्लुडिंग GST वरती राहील तुम्हाला. म्हणजे आता 41,400 रुपये सपोज पार्ट एचा रेट आहे किलोवॅट सिस्टमचा, तर प्लस 13.8 GST ते ॲड करून ती टोटल सिस्टम कॉस्ट झाली, त्याच्यावरती 40% सबसिडी. नमस्कार, मी संजय कुलकर्णी, पास्ट प्रेसिडेंट मास्मा. अशी प्रथमच आपण अशी इंटरॅक्शनची मीटिंग घेतली, आपला इनिशिएटिव्ह आणि ह्या ज्या मीटिंगमुळे जो कॉन्फिडन्स आमच्या मेंबरचा बूस्ट होतोय त्यामुळे नक्कीच ही जी स्कीम आहे नवीन ही नक्कीच ही पुढे जाईल. पण काही गोष्टी अशा मला विचारायच्या होत्या की ह्या टेंडरमध्ये काही बिडर्स हे टेक्निकली क्वालिफाईड झालेले पण काही छोट्या कारणापासून काहींनी व्हर्जन 2 लोड केलंय. त्या व्हर्जन 2 मध्ये GST इन्क्लूड होता आणि व्हर्जन 3 मध्ये तो एक्सक्लूड होता, त्यामुळे त्यांचं काही रिजेक्शन झालेलं आहे, पण टेक्निकली दे आर क्वालिफाईड. तर अशा वेंडरचं इम्पॅनलमेंट होणार का? नंबर 1. नंबर 2, आता आपल्या स्कीममध्ये बरेच काही बदल झालेले, काही फायनान्शियल बदल झाले. त्यावेळेस काही वेंडर्सला वाटलं की आपण इलिजिबल होत नाही किंवा फायनान्शियल बर्डन खूप येत आहे, पण त्यांनी आपला केलं नाही त्यावेळेस. पण अशी काही पुढे येऊ नये, कारण की आपल्याला ही स्कीम जी आहे ती आपल्याला मॅक्झिमम वेंडर बरोबर चालायची आहे की टार्गेट आपल्याकडे मॅक्झिमम आहे. तर MSCBचं काही असे काही अंदाज आहे की जेणेकरून नवीन इम्पॅनलमेंट होऊ शकते? हे 2 महत्त्वाचे प्रश्न होते. पण क्लिअर करू, ज्या वेंडरचं जे काही डिस्क्वालिफिकेशन झालेलं आहे त्या वेंडरला अपडेटेड वेंडरचंच जे काही फायनल व्हर्जन होतं, व्हर्जन 3 होतं किंवा 4 असेल, ते फायनल व्हर्जनच अपलोड करणं एक्सपेक्टेड आहे टेंडर टर्म कंडिशनप्रमाणे. तरीसुद्धा आपण ह्याच्यामध्ये व्ह्यू घेतोय, पण मी कमिटमेंट नाही देऊ शकत की ह्या लोकांना क्वालिफाय केलं जाईल किंवा त्यांना इम्पॅनल केलं जाईल. देर इज अ डिस्कशन ऑन दिस इश्यू. ओके. सेकंड इज जे लोक पार्टिसिपेटच नाही झालेले किंवा त्यांनी फेन्सवर बसून पाहिलं त्याला आता पूलमध्ये येता येणार नाही आहे, कारण टेंडर प्रोसेस आहे. टेंडरमध्ये जे काही वेंडर पार्टिसिपेट झाले होते आज त्याच लोकांना आपण जे काही इम्पॅनलमेंटचा प्रोसेस आहे त्याच्यामध्ये घेणार आहे. आता सध्या सुद्धा आपल्याकडे बरेच वेंडर PVG द्यायच्या प्रोसेसमध्ये आहे, ॲग्रीमेंट करायच्या प्रोसेसमध्ये आहेत. तर या ठिकाणी आपल्याला सर्व वेंडर्सला जे इथं प्रेझेंट नसतील त्यांना सुद्धा अपील करतो मी की जी काही इम्पॅनलमेंटची प्रोसेस आहे इमिडिएटली क्लोज करू आपण. मॅक्झिमम वेंडर फील्डवर जावा. ॲडव्हर्टाइजमेंट मला करायचे, ॲडव्हर्टाइजमेंट केल्यानंतर परत ते वेंडर मग माझ्याकडे येतील, सर तुम्ही ॲडव्हर्टाईज करायला लागले, माझा हा ऑर्डर गेला तो ऑर्डर गेला.
तर त्या ग्रीव्हन्सेस ऐकल्या जाणार नाही त्या फ्युचरमध्ये. तर जी इम्पॅनल करायची आहे ना, जे क्वालिफाईड वेंडर आहेत त्यांनी पहिल्यांदा बास्केटमध्ये यावं, आणि जे नॉन क्वालिफाईड असतील, रिजेक्शन झालेले असतील, आणि जे वेंडरनी टेंडर भरलं नसेल तर त्यांच्याबद्दल तर काहीच करता येणार नाही आपल्याला. कॅटेगरीचं सुद्धा सिमिलर आहे. ज्या वेंडरनी ज्या कॅटेगरीमध्ये बिडिंग केलेलं आहे त्याच कॅटेगरीमध्ये इम्पॅनल होईल, त्याला जम्पिंग करायची प्रोव्हिजन नाही आहे. हां, झोनच्या बाबतीत मी तुम्हाला रिलॅक्सेशन आहे त्या टेंडर डॉक्युमेंटमध्ये, की ज्या लोकांनी आता 3 झोन घेतलेले आहेत आणि त्याला वाटलं की दुसऱ्या झोनमध्ये कमी वेंडर आहेत, आपल्याला तिथे बिझनेस करायचा आहे, तर दे कॅन एक्सपांड देअर एरिया, पण कॅटेगरी जम्पिंग नाही होणार. वेलकम आहे, कारण माझ्याकडे अँपल कोटा शिल्लक आहे. तुम्ही आता 50 KW करा, 100 KW करा, तुमचं 70-80 KW झालं का माझ्याकडे या, तुम्हाला आणखी 200 पाहिजे, 500 पाहिजे, तुमचा कॉन्फिडन्स जसा वाढेल तसं तुम्हाला ते टॉपअप भेटून जातं. सर माझा ह्याच्यामध्ये मला आणखी एक सजेस्ट करायचं होतं की ज्या लोकांनी आता मिनिमम कॅपॅसिटी आपण कॅटेगरी ए मध्ये 50 KW केली होती, पण बऱ्याच लोकांनी ते 50 KW घेऊन थांबून गेले. तर एक्सपेक्टेड होतं की ज्यांच्या कॅपॅसिटी जे वेंडर मोठे आहेत त्यांनी 300-400 KW घेऊन इम्पॅनल व्हायला पाहिजे होतं. ह्याचा दुष्परिणाम काय व्हायला लागला की जे आपल्याला ॲडव्हान्स मिळणार आहे MNRE कडनं, अलोकेटेड कॅपॅसिटीवर मिळणार आहे. अलोकेटेड कॅपॅसिटी 30% मिळतं. तर तो जो काही फ्लो आहे आपला कॅश फ्लो म्हणून माझ्याकडे अवेलेबल CFA, तर तो वाढवण्यासाठी सगळ्याच वेंडरला अपील असेल की त्यांनी जी कॅपॅसिटी घेतलेली आहे ती इमिडिएटली कंझ्युम करा, आणि पुढच्या जे काही अपलोड कराल तुम्ही ॲडिशनल मागा तर ते 50-50ने जाऊ नका, मग दोघांना बी त्याच्यामध्ये खेळल्यासारखं वाटेल. तर तुमची कॅपॅसिटी आहे 300 KW करायची तर तुम्ही 300 घ्या, 400 घ्या, आणि इमिडिएटली फोर्सली कामाला जायला पाहिजे. आता सुटे साहेबांनी सांगितलं आपल्याकडे 9 मेगावॅटचे ॲप्लिकेशन बिनमध्ये आहे. यू हॅव अँपल ऑफ ॲप्लिकेशन, आणि ज्यावेळेस मी आणखी ॲडव्हर्टाइजमेंट करणार त्यावेळेस आणखी एका दिवसाला 2-2, 3-3 मेगावॅट येईल. त्यावेळेस वेंडरनी पळायला पाहिजेत आणि काम केलं पाहिजे. सर धन्यवाद. माझा पर्सनल पण एक संजय कुलकर्णींचं टेक्निकली पाहिलं तर ज्या लोकांनी इन्क्लूड आणि एक्सक्लुडिंग ज्या प्राईस केल्या ते इन्क्लूड ज्यांनी केले ते टेंडर पहिल्यांदाच केलेली होती, नंतर टेंडर एक्सटेंड होत गेलं आणि त्यानंतर तो पेपर तसाच राहून गेला. दॅट इज अ रियालिटी. तर याच्यावरती थोडासा विचार व्हावा, आणि मी स्वतः पण त्याच्यामध्ये आहे खरं तर, म्हणून स्वतः विचार. पण सरांनी जसं मगाशी सांगितलं की एक हां देशमुख मला त्याच्याबद्दल आपण मुतासाहेबांशी सुद्धा कनेक्टेड आहे. आपण त्याच्यामध्ये कमिटमेंट नाही देत मी तुम्हाला या हॉलमध्ये, पण वी आर थिंकिंग ऑन दॅट. ओके, थँक्यू सर. सरांनी मगाशी जे थोडंसं मी सरांचा तो दाखला देऊन बोलतो की नेहमीच विरोधात का बोललं गेलं जातं किंवा हे ठीक आहे की सर्वच ठिकाणी सर्वांशीच आम्हाला पण कम्युनिकेशन नाही करता येत. जेव्हा जो कोणी इंटरव्ह्यू देतो त्याच्यावर तो काय विचार असतो, पण यावेळेस मास्मानी सिन्स फर्स्ट डे आम्हालाही प्रचंड विरोध झाला, प्रचंड गोष्टी आम्हालाही ऐकाव्या लागल्या. पण पहिल्या दिवसापासून आम्ही MSADCL बरोबर हे टेंडर होण्यासाठीच प्रयत्न केला. आणि ठीक आहे सुरुवातीला काय अमेंडमेंट झालेलं नव्हतं, तरी पण आम्ही त्यामध्ये लोकांना सांगितलं की काय 25 झालं हे विसरून जा, 50 आपल्याला जर करायचं असेल तर आपल्याला सर्वांना एकत्र यावं लागेल आणि तुमच्याशी डिस्कस करून हे प्रॉब्लेम सोडवता येतील. फ्युचरमध्ये सुद्धा येणारे प्रॉब्लेम सोडवता येतील, पण त्यासाठी एकमेकांनी हातात हात घेऊन काम केलं गेलं पाहिजे. एकमेकाला ब्लेम करण्यापेक्षा एकमेकाशी संबंध व्यवस्थित ठेवून प्रॉब्लेम सॉल्व्ह करून मोठा बिझनेस कसा करता येईल. सर तुम्ही माझ्याशी जे वाक्य बरेच लोक म्हणतात गुजरात मॉडेल, माझं रेकॉर्डिंग आहे. मी म्हटलं गुजरात मॉडेल सोडा, महाराष्ट्र मॉडेल अख्ख्या देशामध्ये कसं करता येईल हे जर आपण पाहिलं, जर तुम्ही सपोर्ट केला तर आम्ही त्या पद्धतीने सपोर्टिंग पॉझिटिव्ह विचार करणारेही लोक आमच्याकडे भरपूर आहेत. विरोध आपल्याला होतच राहील, त्यांना कसं उत्तर द्यायचं हे आपण ठरवू आणि काम सर्वांना मिळेल. मी परवाही सांगितलं होतं 50 मेगावॅट कसं काय फार मोठं नाही, पण 500 मेगावॅट पण कसं जात आहे त्यासाठी मात्र आम्ही आमच्या बाजूने सपोर्ट करायची ग्वाही देतो. पण तुम्ही आमच्याबद्दल या पॉझिटिव्ह विचार करा. म्हणजे पुढे जात आहे. शेवटचा प्रश्न असा नाही दिसेल की ह्या 50 मेगावॅटच्यासाठी आपल्याला म्हणजे ओपन केलं सगळे दरवाजे आणि त्यांचे सगळे जे माइंड्स ओपन केले आणि त्याच्यामुळे लिबरल राहिलं आणि खूप सकारात्मक सगळ्या गोष्टी आल्या, डिस्कशन झाल्या, प्रॉपर त्याच्यातनं सोल्युशन निघाले आणि खूप काही गोष्टी लिबरल होत आता खूप चांगली पॉझिटिव्ह डेव्हलपमेंट झालेली आहे. पण सर जर काही आकडे पाहिले आपण तर त्याच्यामध्ये नवीन जर केलं तर 340 लोक अजून मध्ये आहेत
आणि दरम्यानच्या काळामध्ये खूप चांगल्या पद्धतीचे डिसिजन तुम्ही घेताय. वी आर ॲप्रिशिएट फॉर दॅट डिसिजन. परंतु ह्या 340 लोकांचा जो लॅकून आहे मधला राहिलेला आहे, तर तो तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने आता लिबरल होत आहे. हा मेसेज त्यांच्याकडे जाऊन त्या 340 लोकांना सुद्धा कशा पद्धतीने आपल्याला याच्यामध्ये घेता येईल की जेणेकरून हा प्रोजेक्ट पटकन संपेल आणि पुढच्या काही तुम्हाला डिमांड्स करता येतील आणि दोघे हातात हात घालून या पद्धतीने महाराष्ट्रातल्या लोकांना त्याचा चांगला फायदा करून देऊ शकेल. याच्याबाबत काही तुम्ही सोल्युशन दिलं तर आमच्या इम्पॅनल झालेले आहेत 288 असतील L1 ॲक्सेप्टेड किंवा तुमची 153 लोकांनी ABG दिलेली त्यांची इम्पॅनल मान झाली. त्यांनी फील्डवर जाऊन काम दाखवलं पाहिजे. मला मॅनेजमेंटच्या समोर जायचं असलं तर आय हॅव टू थिंक की सर एवढे इम्पॅनल वेंडर आहेत आणि त्यांनी एवढे मेगावॅट कमिटेड आहेत, त्यांना कॉन्ट्रॅक्ट झालेले आहेत, त्यांनी एवढे मेगावॅट कमिशन झालेलं. त्या पॉझिटिव्ह अँगलनी आपल्याला विचार केला तर मग मॅनेजमेंटचा थॉट काय होतो त्याच्याबद्दल आपल्याला घेता येईल. माझा प्रश्न वेगळा होता की 298 लोकांनी L1 ॲक्सेप्ट केलं, परंतु 453 लोक क्वालिफाईड होते. तर त्यांना ह्या सुरुवातीच्या शिथिल झालेल्या अटी माहिती नव्हत्या. मे बी दे आर ऑल्सो याच्यामध्ये आपण अटी शिथिल झालेलं सुद्धा मेल ट्रिगर करणार आहे आणि अटी शिथिल केल्यानंतर ज्या लोकांनी ॲक्सेप्ट केलेले आहेत त्यांना आम्ही इन बास्केट घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये घेतलेलं की बास्केट आता बंद आहे का म्हणजे लोकांपर्यंत तसं पद्धतीचं पैसे द्यायला, कारण मागाच्या चेंज झाले होते त्याच्यामध्ये कसं आहे. ॲक्च्युली ते 289 लोकांबद्दल बोलतात. यांनी विदिन टाईम पिरियड कन्सेंट दिले आहे L1चे, त्यांना आपण LOI इश्यू केले आहे. आता त्याच्यानंतर MNREने ज्या कंडिशन रिलॅक्स केल्या आहे, PPG कमी करा किंवा पेनल्टी क्लॉज रिमूव्ह करा, त्या कंडिशन रिलॅक्स झाल्यामुळे आपण ही कंडिशन टाकली, अप्रुव्हलला टाकली होती की होऊ शकतं या स्ट्रिंजंट कंडिशनमुळे लोकांनी अप्लाय नाही केलं, कन्सेंट नाही दिले, तर त्यांना एक परत संधी मिळावी म्हणून. तर त्या अनुषंगाने आम्ही परत 7 मार्चला सगळ्यांना मेल ट्रिगर दिले आहेत ऑलरेडी. आता त्याच्यामध्ये जे आपल्याला कन्सेंट देतील त्यांना आम्ही कन्सिडर करण्याचा प्रयत्न करू. डेडलाईन काय म्हणजे मला मेसेज जाईल सगळीकडे, डेडलाईन काय त्याचा आन्सर द्यायचं? त्याचा 15 दिवस टाईम होतच. म्हणजे जेव्हा पण आपण मेल पाठवतो L1 कन्सेंटला ते टेंडर कंडिशनच 15 दिवसाची आहे. त्याच्यामध्ये आपण 15 डेज पर्यंत ज्यांनी ॲक्सेप्ट केले आहे त्यांना आपण कन्सिडर करण्याचा प्रयत्न करतो. सर थँक्यू सर. आता जयेश थांबवा तसंच गोकुळ थांबव. तसं थांबा सर, व्हिडिओ चालू आहे. ओके. आपण आता 2 वेळा कोलॅबरेशन शब्द ऐकला आपल्या या सगळ्यांच्या भाषणामध्ये. एक तर प्रदीप कुलकर्णी म्हणले ते कोलॅबरेशन आम्ही करायचा प्रयत्न केला की एक्झिबिशनच्या वेळेला. तर collaboration is the essence of life. I have always believed in the power of collaboration. Early in my professional career, I realized that you cannot develop all the competencies that you need fast enough on your own. Furthermore, if you don't collaborate, your ideas will be limited to your own abilities. As a result, you will not be able to serve your members of the association and thus cannot achieve the anticipated impact. The wind, bees and flowers work together to spread the pollens. The sun collaborates with soil to bring the flowers on the earth. To add this impact, MASMA also started to promote the solar. So we are associated with many organizations like Vanrai, Earth Foundations, COSMA, GIZ, ZEEL College, KN College and many other colleges. Then NANDA Association that we have collaborated. Furthermore, for many organizations to succeed, a team plays an important role.
आताच आपण बघतो की मास्माचं जे एक्झिबिशन आजचं जे सक्सेस झालं ते सक्सेस होण्यामध्ये एक टीमवर्क आहे आणि हे टीमवर्कमुळे पॉसिबल झालं. आणि यासाठी सर्व प्रेसिडेंट, BOD, रिजनल टीम, सर्व मेंबर्स या सगळ्यांच्या सहभागामुळे हे पॉसिबल होऊ शकलं. तर थोडं मी मास्माबद्दल सांगतो की मास्मा ही संस्था 2000 साली स्थापन झाली आणि त्यावेळी ती फक्त सोलर वॉटर हीटर यापुरतीच मर्यादित होती आणि खूप कमी लोकांमध्येच होती ती. पण जसं जसं सोलर PVचा प्रभाव वाढू लागला तशी तशी ही संस्था ग्रो होऊ लागली आणि पूर्ण महाराष्ट्रात त्याची व्याप्ती झाली. बेसिकली मास्माचा जो उद्देश आहे तो सोलर प्रमोशन करणे, नोडल एजन्सीज बरोबर कोऑर्डिनेशन करणे, जसं काही MSCDCL आहे, मेडा आहे, MNRE आहे आणि जे काही आमचे मेंबर्स आहेत त्या मेंबर्सला ट्रेनिंग देणे जेणेकरून ते क्वालिटी इन्स्टॉलेशन्स करतील आणि टेक्नॉलॉजी अपडेट्स देणे. त्यातलाच एक भाग आहे की एक्झिबिशन, की त्यामध्ये नवीन नवीन टेक्नॉलॉजी आपल्याला बघायला मिळतील. व्यवसायाच्या वेगवेगळ्या संधी ह्या उपलब्ध करून देणे. तर पाठीमागच्या 2 वर्षात ज्या आपण काही वर्षभरात इसका थोड़ा ओवरव्यू लेंगे हमने बहुत कुछ कोलैबोरेशन किया, डिफरेंट जो एसोसिएशन है उसके साथ कोलैबोरेशन किया. जैसे ये दिख रहा है कि एक झील कॉलेज है, GIZ है, देन KGN कॉलेज है, एक कॉस्मा करके एक कंट्रोल पैनल का एसोसिएशन है उसके साथ में हमने एसोसिएशन किया हुआ है. बाद में अर्थ फाउंडेशन करके एक इन्वायरमेंटल एसोसिएशन है उसके साथ एसोसिएशन किया है. वनराई करके एक है उसके साथ हमने एसोसिएशन किया. कल वो रविंद्र धारिया जी भी आए थे अपने यहाँ पे. तो ऐसे अलग अलग हमने एसोसिएशन के साथ में किया है. उसके बाद में हमने वेरियस वेबिनार्स हमने प्लान किए थे कि जिसमें ट्रेनिंग हो जाए, अपने जो मेंबर्स हैं उनको हर एक सब्जेक्ट में ट्रेनिंग या ज़्यादा टेक्निकली नॉलेज मिले. इसके लिए हमने डिफरेंट वेबिनार्स हमने किए हुए हैं. तो उसमें GIZ से हमने सोलर इंस्टॉलेशन के लिए वेबिनार्स किया था. बाद में कोविड के समय में हमने बहुत सारे वेबिनार्स किए थे कोविड रिलेटेड. देन सेल्स प्रमोशन के लिए या सेल्स कैसे करना है इसके लिए हमने SIZ के साथ में ज्वाइन होके कुछ वेबिनार्स किए थे. ऐसे बहुत कुछ वेबिनार्स हमने किए हुए. उसमें बाद कोरोना के टाइम में हमने मास्क एंड सैनिटाइजर का डिस्ट्रीब्यूशन हमने किया हुआ. जितने भी MSCDC के बारे में लास्ट 2 साल में सब्सिडी नहीं था तो मास्मा ने एक इनिशिएटिव लिया कि MSCDC के साथ, MNRE के साथ हमने बहुत कुछ मीटिंग्स किए और ये जो इनिशिएटिव लेने के बाद में उसका पॉजिटिव इम्पैक्ट आया. बाद में हमने MNRE के लिए भी हमने एक स्टेट एसोसिएशन, ऑल स्टेट एसोसिएशन का एक ऑल इंडिया एसोसिएशन में जितने भी स्टेट के एसोसिएशन है उनको साथ में लेके हमने MNRE के साथ में मीटिंग्स किया और उसका भी बहुत अच्छा रिस्पांस आया. और ये सब का जो इफेक्ट है तो उसके बाद में 50 मेगावाट का जो अपना सब्सिडी है, इस 500 मेगावाट का डिक्लेयर हुआ था, जो 50 मेगावाट इन पार्ट्स ऑफ 50 मेगावाट वो 500 मेगावाट तक जाएगा. तो जैसे हमने डिसाइड किया, अभी हमने देखा कि MSCDC और मास्मा एक साथ मिलके ज़्यादा से ज़्यादा सोलर कैसे हम लगा सकते हैं, ज़्यादा से ज़्यादा सब्सिडी महाराष्ट्र में कैसे आ सकती है, इसके लिए प्रयास कर रहे हैं. लेकिन इसमें भी अभी कुछ डिफिकल्टीज है जो कुछ SOP रिलेटेड या ये हम फ्यूचर में 1-2 महीने में हम ये सॉल्व भी करेंगे. इसके साथ हमने जैसे अभी बंसोड़ी जी ने डिक्लेयर किया था कि हमने एक कमेटी बनाई है कि उसमें कमेटी में मास्मा के भी 2 लोग हैं, MSCDC के भी 3 लोग हैं. जो डिफिकल्टीज आ रही है ये प्रोसीजर में वो सॉल्व करने के लिए एक कमेटी काम करती है. तो थोड़ा मास्मा का जो एक सक्सेस है, मैं इसके लास्ट ईयर्स में क्या क्या हो गया, एक्टिविटीज क्या क्या किया और क्या क्या हुआ. जैसे हमने बोला कि कोलैबोरेशन हमने किया हुआ, वेरियस ट्रेनिंग प्रोग्राम्स किए, मास्क सैनिटाइजर्स किए. तो अचीवमेंट क्या क्या है, तो अचीवमेंट में मैं देखता हूँ कि एक तो मास्मा का जो ट्रेडमार्क रजिस्ट्रेशन है वो हमने इस साल में किया हुआ कि जो ट्रेडमार्क अभी तक रजिस्टर नहीं था वो ट्रेडमार्क रजिस्टर करके हुआ. देन वेबसाइट डेवलपमेंट किया है कि ये जो वेबसाइट है, वेबसाइट डेवलप किया और वो वेबसाइट का इनॉग्रेशन अपने मेडा के DG थे तभी उन्होंने किया. उसके बाद हमने जो मेंबरशिप था, पहले जो मेंबरशिप था ये मैनुअल था, यहाँ पे आके फॉर्म भर के करना पड़ता था, वो मेंबरशिप पूरा ऑनलाइन कर दिया. तो आप
साइट पे जाके मेंबरशिप ले सकते हैं, वहां से ही अप्लाई कर सकते हैं, वहां से सर्टिफिकेट इशू होता है आफ्टर सैंक्शन। देन हमने मेंबरशिप में भी क्राइटेरिया किए कि पहले क्या था कि सिर्फ ईपीसी मेंबर ही थे, तो हमने गोल्ड, सिल्वर या डीलर डिस्ट्रीब्यूटर ऐसे मेंबर में क्राइटेरिया किया, तो उसका भी बहुत अच्छा फायदा हो गया और मेंबरशिप बढ़ गया और जो बड़ी बड़ी कंपनियां हैं वो भी आज मास्मा के साथ जुड़ी हुई है। देन जो एमएससीडीसीएल और एमएनआरई का जो कोलैबोरेशन है, उनके साथ जो मास्मा का कोलैबोरेशन है वो अभी अच्छी तरह हो रहा है। जो कुछ डिफिकल्टीज आ रही है वो सॉल्व हो रही है और एक बहुत बड़ा सक्सेस है। अगर हम देखते हैं कि 2 साल में जो सब्सिडी का हम देखते हैं तो अपना सब्सिडी होना और आज एम्पैनलमेंट चालू होना, ये एक मास्मा